की म्हणा म्हणा ना माताजी. अगदी जरूर, अगदी रेकॉर्डिंग जरूर. नाही ठीक आहे म्हणा ना माताजी. मेरे बाके बिहारी राम तू इतना ना करियो श्रृंगार नजर लग जाएगी मोरे बाके बिहारी राम तू इतना ना करियो श्रृंगार नजर लग जाएगी तारा लागे तेरा स्याला पटका और न्याने में झूमर अटका तारा लागे तेरा पीला पटका तेरे कमर में झूमर अटका तेरे घूंगर वाले बाल तू इतना ना करियो श्रृंगार नजर लग जाएगी नजर लग जाएगी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. फार छान माताजी, फार छान. फार गोड आहे, फार गोड माताजी. खूप छान. धन्यवाद माताजी. खूप छान. किती छान वाटतं आपण असं एकमेकांशी शेअर. आपलं कुटुंब होतं हे. खूप छान कुटुंब आणि खूप छान वाटतं सगळ्यांबरोबर तुमच्या. म्हणून हे कुठेतरी मलाही भजन आपलं 2 ओळीचं खूप आपलं हे जुनं भजन आहे आणि फार शब्द गोड आहेत आणि खूप भिडणारे शब्द आहेत त्याच्यामुळे. आणि कुठेतरी बघा ना अध्यायात की मत्सर म्हणून तुला कुणाचा नाही हेवा, म्हणजे खरोखर भगवंतानी कुणाचाही द्वेष नाही केलेला आहे. आणि जो अर्जुनाला म्हणतोय की तूही माझा द्वेष करत नाहीस म्हणूनही तुला ज्ञान की हा मत्सर फेकून द्या, शरीरातनं काढून फेकून द्या, द्वेष करू नका, कारण हे अतिशय वाईट आहे. आणि म्हणूनच त्या ह्यानी खूप सुंदर आहे ते गाणं, म्हणून मला 2 ओळी म्हणाव्याशा वाटल्या. तर आपण पुढे जातो आहोत. जसं आपण कालच्या 17व्या अध्यायामध्ये या श्रद्धात्रय विभाग योग बघितला, ज्याच्यामध्ये आपण श्रद्धा बघितल्या की कशा सात्विक, राजसिक आणि तामसिक लोकांच्या श्रद्धेचा भाग. मग त्याच्यामध्ये आपण यज्ञ, तप आणि त्याग, यज्ञ तप हे कशा प्रकारे केलं जातं, सात्विक माणूस यज्ञ कसा करतो आणि कशा प्रकारे शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप केलं जातं. आणि या प्रकारे मग ओम तत्सत की मग हा दान, आणि मग दानही कसं केलं जातं. यज्ञ, तप आणि दान या 3 गोष्टी कशा प्रकारे सात्विक आणि राजसिक आणि तामसिक मनुष्य करतो याचा आपण थोडक्यात चर्चा केली. आणि त्याच्यानंतर जे ओम तत्सत की या 3 शब्दांनी कशा प्रकारे की प्रत्यक्ष ब्रह्मानी ज्या आपल्या ब्रह्मांडाची निर्मिती केल्यानंतर ज्या निर्मितीच्या वेळेला सुद्धा ओम तत्सत की एखादी कुठलीही जबाबदारीची गोष्ट आणि कुठलीही महत्वाची गोष्ट ही सुरुवात करताना आपण त्याची ओम तत्सत अशी सुरुवात करतो. मग त्या ओम शब्दाचा अर्थ काय, खूप सुंदर उ म चा आपण अर्थ बघितला की ज्याच्यामध्ये म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण आहे, उ म्हणजे राधा राणी आहे आणि म म्हणजे जीव आहे, की कशा प्रकारे संलग्न आहेत हे एकमेकांशी आणि कशा प्रकारे या ओमचा महत्व आहे आणि कशा प्रकारे याच्या व्हायब्रेशन याच्या या सगळ्या ध्वनी लहरींमध्ये कशा प्रकारे एक महत्व आहे. आणि त्याच प्रकारे ओम तत्सत की तत् मध्ये सगळं तुम्ही कुठेतरी आपलं मनाची सगळी बंधनं, या बंधना मुक्त होण्यासाठी कुठेतरी स्वतःला या भौतिक बंधनातनं बांधून घेतले सोडवू शकता. आणि म्हणूनच कुठलंही पाश ठेवत नाही आणि कुठलेही हे मनाचे किंवा इंद्रियांवर कुठेतरी नियंत्रण ठेवून या मायेला कुठेही आहारी जात नाहीत. म्हणूनच ते तत् कुठेतरी सांगताय तुम्हाला. आणि मग सत म्हणजे काय, तर शाश्वत. जे काही तुम्ही करताय ते शाश्वत आहे आणि म्हणूनच ते प्रत्यक्ष भगवंताला की जो आपण परमात्म्याचा अंश आहे, या परमात्म्याला ज्याला सच्चित आनंद, जो शाश्वत आहे आणि जो सच्चित आहे की सर्व ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि परम आनंद आहे, अशा या परमात्म्याचा आपण अंश आहोत आणि अशा या परमात्म्याला आपण स्मरण करत असतो. आणि म्हणूनच हा सच्चित आनंद आणि हे ओम तत्सद या प्रत्येक जसं यज्ञ याग केले, ब्राह्मणांनी यज्ञ याग केले, त्या प्रत्येक याची की विष्णूला अर्पण केले यज्ञ, प्रत्यक्ष ब्रह्माने जिथे या सगळ्याची, जसं मी एका टेलिफोनच्या संशोधनावरनं सांगितलं की सुरुवात केलेली आहे की ज्यांनी या सगळ्याची क्रिएटर म्हणजे जे निर्माते आहेत त्यांनीच याची जेव्हा ओम तत्सद यांनी सुरुवात केली तेव्हा त्यांना आपण फॉलो करतोय, त्यांचं अनुकरण करून आपणही त्याला ओम तत्सत, कुठलंही महत्वाची गोष्ट, कुठलंही दान करतोय, ब्राह्मणाला दान देतोय, तरी त्या सगळ्याला एक वेगळ्या प्रकारे ते स्वरूप यावं आणि म्हणूनच ते शाश्वत असावं, कुठेतरी कुठल्याही भौतिक बंधनांच्या बाहेर असावं. आणि अशा प्रकारे या तिन्ही शब्दांचा हे महात्म्य आपण जाणलेलं आहे.
आणि आज पुढे जातोय आपण याच 17व्या अध्यायाला पुढे जाऊन अजूनही अर्जुनाचे एखाद 2 प्रश्न बाकी आहेत. अगदी 18व्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेत. परंतु अजूनही अर्जुनाला काही मनामध्ये थोड्या शंका आहेत आणि त्या शंकांचं पूर्णपणे भगवंत निरसन करणार आहेत. आणि असा हा मोक्ष संन्यास योग. मग हा मोक्षाचा मार्ग की त्यागाची पूर्णता की मग हा मोक्ष प्राप्तीवर कुठे जातो की मग संन्यासी वृत्ती ही मोक्षाला कधी जाऊ शकते आणि मग त्याच्यामध्ये कुठल्या भावनेची गरज असते आणि ती जर त्यागाने परिपूर्ण झाली, की मग आपण 5व्या अध्यायामध्ये बघितलंय, जे आपण पुढे बघणार आहोत, की कर्म संन्यास योग बघितला. परंतु तुम्ही तुमचं कर्म टाकू नका. भगवंतांनी सांगितलेलं आहे कर्मयोग हा श्रेष्ठ आहे, की तुम्ही तुमच्या फळांची अपेक्षा टाळा. तुम्ही त्याग भावनेने ती गोष्ट करा. तुम्ही कामं टाळू नका. तुमची कामं टाळणं हे त्याच्यावरचं सोल्युशन नाहीये. संन्यास घेऊन तुम्ही सगळं तत्वज्ञान जाणलं नाही. तुम्ही तुमची कर्म करा आणि म्हणूनच एक वैष्णव, एक भक्त ही सगळी कर्म करतो, पण कृष्ण भावनेने करतो. आणि म्हणूनच त्या कृष्ण भावना भावित कर्माला, त्या कर्म संन्यास करण्याला पण कृष्णता भावना भावित कर्म आणि म्हणूनच त्या इच्छांचा त्याग केला जातो. त्या कर्माचा त्याग केला नाही जात. त्या निष्काम कर्म फळाला कुठेतरी जोपासलं जातं. कुठेही त्या कर्माची आणि जे आपल्याला त्या अकर्माकडे नेत असतं. हे निष्काम कर्म म्हणजेच कर्मयोग, की ज्याच्यामध्ये आपण फळांची अपेक्षा टाळतो. फळांची अपेक्षा देतो आणि त्याचा त्याग करतो आणि म्हणून ही त्यागाची भावना जेव्हा एका संन्यासामध्ये येते, तेव्हा त्या मोक्षाकडे प्राप्ती असते. आणि म्हणूनच ही अकर्माकडे नेणारी वाटचाल ही मोक्षाकडे नेत असते. आणि म्हणूनच हा मोक्ष संन्यास योग काय आहे, हे भगवंतांना आता अर्जुन प्रश्न विचारतायत. हे मी थोडक्यात मगाशी सांगितलं, की श्री भगवंतांनी उत्तरं दिलेली आहेत. कशा प्रकारच्या श्रद्धा आहेत, कशा प्रकारचं यज्ञ, तप आणि दान केलं जातं आणि त्याच प्रकारे ओम तत्सत हे योग्य दान, त्याग आणि तपस्या हे परमात्म्याला अर्पण करावं, की या तिन्ही शब्दांनी ते परमात्म्याला कसं अर्पण केलं जातं आणि त्याची सुरुवात या शब्दांनी कशा प्रकारे केली जाते आणि त्याचं काय महात्म्य आहे. आणि मग आज आपण बघणार आहोत, की कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता कशा प्रकारे. मग अर्जुनाला पडलेले प्रश्न, की त्याग भावना आणि संन्यास भावना याच्यामध्ये अर्जुन परत थोडासा कन्फ्यूज झालेला आहे. ते भगवंत आता सांगतायत. आणि मग या कर्माचे 5 घटक, या कर्माबद्दल जे आपण पहिल्या 6 अध्यायांमध्ये बघितलं, की जिथे 3ऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग, कर्मकांडापासून ते संन्यास योगापासून ते कर्मयोगापर्यंत कशा प्रकारे की त्याग भावना जोपासणं आणि जे कर्म करायचे, की तू उठ, तुझं कर्म कर, क्षत्रिय आहेस तू युद्ध कर. हे अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं, की तुझं कर्म टाळू नकोस. तू जंगलामध्ये जाऊन संन्यासी होऊन तू तप करत बसलायस, तर तू त्या गोष्टीपासून स्वतःचा पळ काढतोयस आणि तुला कुठेतरी याच्याने काय म्हटलं जाईल, कुठेतरी याच्याने भित्रा म्हटलं जाईल, की इतका मोठा योद्धा परंतु पळकुटा. मग ते युद्ध तू टाळतोयस म्हणून तू त्या युद्धामध्ये सहभागी हो. ते युद्ध कर आणि तू विजय मिळव आणि अधर्माचा नाश कर. हे तुझं कर्म तू मला अर्पण कर आणि म्हणूनच ते कृष्ण भावनेने करायचे. जे काही कर्म करतोयस ते तू मला अर्पण कर. आणि या कर्माचे 5 घटक आपण बघणार आहोत. काय प्रत्यक्ष 5 घटक, की कर्म करताना काय-काय इन्व्हॉल्व असतं त्याच्यामध्ये, कुठल्या-कुठल्या गोष्टी असतात. मग 3 गुण सर्व काही कशाप्रकारे नियंत्रित करतात. मग तो कर्म करणारा कर्ता कसा आहे आणि मग या 3 गुणांद्वारे ती क्रिया कशी केली जाते, कर्म कसं केलं जातं, तो कर्ता कसा आहे, मग त्या कर्त्याचा निश्चय कसा आहे, त्या कर्त्याचं सुख कशात आहे, हे सगळं आपण जाणणार आहोत. आणि मग त्याची बुद्धी काय आहे, त्याची मन, बुद्धी आणि अहंकार, जे अंतर्मन त्याला जे सांगत असतं आणि कशा प्रकारे ते त्याला त्याच्याकडून कर्म करून घेत असतं. मग ते सात्विक मन कशी क्रिया करतंय, त्याची बुद्धी कशी काम करते, तो कशा प्रकारे निश्चयामध्ये दृढ आहे की नाही आणि त्याचं सुख कशामध्ये बघतोय तो, हे आपण आज थोडंसं कंपॅरेटिव्हली बघणार आहोत आणि मग त्याचे गुण बघणार आहोत. मग आपण या चतुर्वर्णांद्वारे जे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र हे बघितले, त्या चातुर्वर्णांद्वारे आणि 4 आश्रमांची माहिती घेणार आहोत. जे आपण बघणार आहोत, की प्रत्यक्ष ब्रह्मचारी, त्याच्यानंतर गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम आणि वानप्रस्थाश्रम, या प्रकारे या 4 आश्रम कसे आहेत आणि मग या चातुर्वर्ण्यांना की भगवंताला सगळे प्रिय आहेत. मग कोणीही याच्यामध्ये, की मग तो ब्राह्मण असो, क्षुद्र असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, भगवंतांचं नामस्मरण करणं, भगवंतांच्या भक्तीमध्ये असणं, एवढीच एक काय कंडिशन आहे हो.
बाकी तुमचा धर्म काही असो, तुमचा कर्म तुमचं जन्म कुठेही झालेला असो, काहीही त्याच्याशी देणं घेणं नाहीये. त्यांनी कुठलंही विभागणी नाहीये. ही सगळी मनुष्याची करणी आहे आणि हे सगळं मनुष्याने केलंय. हे सगळं मनुष्याने विभागणी केलेली आहे. भगवंतानी फक्त कर्माद्वारे विभागणी केलेली आहे. तुमचं कर्म काय सांगतंय, तुमचं ज्ञान आणि तुमचं कर्म काय आहे, त्यानुसार तुमचे चतुर्वर्ण दिलेले आहेत आणि मग ते कशाप्रकारे तुम्ही ते आजमावू शकता, कशाप्रकारे तुम्ही स्वतःला भक्तीत आणू शकता, ते आपण बघितलं. म्हणून याचं सार आज थोडंसं आज पण त्याचा उल्लेख होणार आहे आणि धर्माद्वारे त्याचं शुद्धीकरण वर्णाश्रमाच्या धर्माद्वारे. वर्णाश्रम हा शब्द महत्वाचा आहे. आणि मग ब्राह्मण, की ज्याचं गोपनीय ज्ञान, मग ब्राह्मणाचं ती ब्राह्मण व्यक्ती मग कशा प्रकारे ती स्वतःला एक सगळ्यांमध्ये समान दृष्टीने कशा प्रकारे बघतीये ते एक ज्ञान आहे. आणि मग शुद्ध भक्त कशा प्रकारे भक्तीमध्ये, जे आपण आधीच्या अध्यायांमध्ये सुद्धा भक्ती योगांमध्ये जे आपण बघितलेलं आहे की शुद्ध भक्त हा कसा असतो आणि तो स्थैर्य धीर धीर मुनी, हे आपण सगळी वैशिष्ट्य बघितलेली आहेत आणि त्यालाच आज आपण कुठेतरी या सारामध्ये सुद्धा थोडासा उल्लेख असणार आहे. हरे कृष्ण. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनि निषूदन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाभाव ऋषिकेश, हे केशनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण माता. बघा, जे मी सांगितलं की मग त्याग काय आहे, त्याग म्हणजे काय, तर त्याग म्हणजे ती इच्छा आणि त्या कर्माची फळं त्याग करणं, त्या कर्म फळांचा त्याग करणं. पण संन्यास म्हणजे काय, जे भगवंत पुढे सांगतात की कर्माचा त्याग करणं, हे त्या कर्माची म्हणजे त्या त्यागाच्या भावनेतनं, परंतु त्या कर्माचाच त्याग केलेला आहे. आणि मग तो कर्माचा, जसं मी सांगितलं की फलगु वैराग्य आणि युक्त वैराग्य, मग तो त्या संन्याशी वृत्ती ही जर कुठेतरी त्या फळांचा त्याग नाही करत आणि फक्त त्या भौतिक बंधनांसाठी आणि फक्त त्या इच्छा तृप्तींसाठी, इंद्रिय तृप्तींना फक्त काय म्हणतात ना त्याला, इंद्रिय तृप्तींना मारण्यासाठी आणि फक्त स्वतःला या भौतिक युगातून बंधनातून की मला आध्यात्मिक मार्गावर जायचंय, मला मोक्ष मिळवायचाय, मग कुठेतरी स्वतः आहे, कुठेतरी मी आहे, ती भावना या फलगू वैराग्यात आहे की ज्याचं कुठेतरी परत पडण्याची शक्यता आहे, परत कुठेतरी भौतिक बंधनांमध्ये येण्याची शक्यता आहे. कारण कुठेतरी स्वतःसाठी ते करायला बघतोय. आणि म्हणूनच हेच जेव्हा कशा प्रकारे हे युक्त वैराग्य म्हटलं जातं, जेव्हा हेच कर्म फळांना त्यागून पण कृष्ण भावनेने केलं जातं, तेव्हा ते कर्म असतं आणि तेव्हा ते वैराग्य असतं, ते युक्त वैराग्य असतं. आणि म्हणूनच भगवंत आता सांगतायत आणि अशा या श्लोकामध्ये भगवंतांना ऋषिकेश आणि केशी सुदन, बघा की केशी सुदन म्हणजे केशिनी सुदन, की ऋषिकेश जो सगळ्या इंद्रियांना जाणणारा आणि इंद्रियांवर नियंत्रण देणारा असा हा ऋषिकेश, असे हे जे आपण बघितलं की जे पहिलं कारण, जे जे धर्म, जे विजयाचं कारण आहे, 9 कारणांपैकी एक कारण ऋषिकेश, जे यांच्या बरोबर आहेत, जे इंद्रियांवर नियंत्रण मिळवतात. आणि केशी नावाच्या राक्षसाला ज्यांनी मारलं आणि तसे हे अर्जुनाच्या मनातील भ्रम हे एका राक्षसाप्रमाणे आहेत आणि या राक्षसाला मारून तू पुढे जाणार आहेस. तुझ्या मनातले जे ब्लॉक आहेत, कुठेतरी ते अडचणी आणतायत, हे राक्षसी कुठेतरी राक्षसाप्रमाणे तुझा मार्ग अडवतायत. आणि म्हणूनच इथे कुठेतरी त्यांनी भगवंतांना केशिनी सुदन म्हटलंय, ऋषिकेश म्हटलंय, की ज्याच्यामध्ये त्यांना इंद्रियांचा पूर्ण निर्माता आणि ज्याचं कंट्रोल, ज्यांच्याकडे इंद्रियांना नियंत्रण करणारे, असे हे ऋषिकेश यांना असा संबोधले आहे अर्जुनाने. आणि मग आपण बघतो आहोत भगवंत काय सांगतायत की कर्म संन्यास म्हणजे काय, कर्मयोग म्हणजे काय. कामान्याम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छेवर आधारलेल्या कर्माचा त्यागाला विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. थोडं वाक्यांची थोडी हे झालेली आहे, पण सांगण्याचं हेच आहे की भगवंत म्हणाले की जो भौतिक इच्छांवर आधारलेला मग त्या कर्माचाच त्याग केला जातो, त्या कर्मालाच त्यागलं जातं, त्याला संन्याशी, त्याला विद्वान लोक
संन्यास म्हणतात. आणि मग जेव्हा या कार्याच्या फळाचा त्याग केला जातो त्याला बुद्धिमान लोक त्याग असं म्हणतात. कारण कुठेतरी विद्वत्ता शास्त्र याचं ज्ञान आहे, पण बुद्धिमान लोक याला त्याग कशाला म्हणतात, तर त्या कर्माच्या फळाचा त्याग केलेला आहे. आणि म्हणूनच भगवंत हा फरक स्पष्ट करतायत अर्जुनाला, की कर्माचा त्याग न करता काय श्रेष्ठ आहे. मग भगवंतांनी सांगितलं की या दोन्ही गोष्टी योग्य मानल्या जातात, पण त्याच्यापैकी काय समजावं, काय योग्य समजावं. हरे कृष्ण माताजी. हरे काही कृष्ण. विद्वज्जन हरे कृष्ण माताजी वाचा. हरे कृष्ण. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोष पूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंताचे असे म्हणणे आहे की यज्ञ दान तप अशा कर्माचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. की तुम्ही सगळं त्यागा, मग तुम्हाला भौतिक सुखांमध्ये जे, मग विद्वान लोक म्हणतायत की तुम्ही जे त्यांचं म्हणणं आहे त्या प्रकारे भगवंतांनी सांगितलंय की तुम्ही सकाम कर्मांना टाळा, की सकाम कर्म दोष कर्म आहेत आणि म्हणून तुम्ही त्या सगळ्या कर्मांपासूनच दूर जाताय, ती गोष्ट ठीक आहे. आणि म्हणूनच विचारवंत म्हणता आहेत की यज्ञ दान आणि तप हे मात्र टाळू नका, त्या कर्मांना टाळू नका. या कशा गोष्टी आहेत की जरी मग त्याच्यातनं भगवंत पुढे सांगतायत आणि म्हणूनच प्रत्येक मग त्याच्यामध्ये कुठेतरी त्रैगुणांचा प्रभाव येतो, जो आपण कालही बघितला. परंतु हे यज्ञ दान तप त्यागू नका, या कर्मांना त्यागू नका. कारण त्याचं कारण काय आहे, यज्ञ दान तप कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. यज्ञ दान तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये, ती कर्मे केली पाहिजे. यज्ञदान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे हरे कृष्ण. म्हणून यज्ञ दान भगवंत सांगतायत, जे विचारवंतांनी बुद्धिवंतांनी सांगितलं की यज्ञ दान आणि तप ही कर्मे करावी. कारण त्या कर्मांनी की यज्ञांच्या कर्मांनी, यज्ञ आणि दानानी तर महात्म्यांना देखील पवित्र केलेले आहे. आणि असं या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की हे दक्ष आहेत, हा दक्ष राजा आहे. आणि कशा प्रकारे याला पवित्र, म्हणजे याला यज्ञाच्या ठिकाणी कशा प्रकारे पवित्रता मिळाली. हा दक्ष असतो, तो हा दक्षाची पुत्री सती माता, आणि त्यांच्यानी शिवाशी लग्न केलेलं असतं सती मातेने, जे दक्षाला अजिबात पसंत नसतं. आणि म्हणूनच कुठेतरी सती मातेशी काहीही संबंध ठेवलेला नसतो दक्षाने. त्याच्या मुली असतात असंख्य, आणि त्याच्यातल्या सती मातेनी स्वतःच्या हट्टाने शिवांशी लग्न केलेलं असतं, शंकरांशी लग्न केलेलं असतं. आणि म्हणूनच सती माता जेव्हा दक्षाकडे काही यज्ञ याग असतात, त्यावेळेला सती मातेला आमंत्रण दिलं जात नाही. परंतु शिवांना ती म्हणते की माझ्या वडिलांनी असं असं यज्ञ आयोजित केलेले आहेत, परंतु माझी खूप इच्छा आहे. मग शेवटी माहेरी जाण्याची तिला इच्छा असते, आणि मग मी का वाट बघावी की माझे वडील मला बोलवतील. तर मग शिव म्हणतात की मी स्वतःचा अपमान करून घेण्यासाठी येणार नाही, तुला जाण्याची इच्छा आहे तर तू जाव. तिथे सती जाते, सती माता जाते. आणि सती जेव्हा बघते तिथे स्वतः वडिलांच्या यज्ञाच्या ठिकाणी, यज्ञ यागाच्या ठिकाणी बघते, तर आपल्या पतीला खरोखर कुठल्याही प्रकारचं योग्य स्थान तिथे दिलेलं नसतं. आणि ती गोष्ट बघून ती अतिशय तिला खेद होतो आणि तिला दुःख होतं. आणि त्या दुःखामध्ये ती स्वतःला त्या अग्नीमध्ये स्वतःला आहुती देते, त्या अग्नीमध्ये ती स्वतःला अर्पण करते. आणि इथे स्वतःला तिने त्या अग्नीमध्ये अर्पण केलेलं आहे. आणि अग्नीमध्ये अर्पण केल्यानंतर जेव्हा हे शिवाला कळतं की आपल्या पत्नीने अशा प्रकारे स्वतःचा देहत्याग केलाय कुठल्या गोष्टीसाठी, की दक्षाच्या या कृत्यामुळे, तेव्हा ते शिव कोपतात. आणि मग त्यांचा कोप हा असह्य असतो, आणि ते कसेही करून शिवाच्या आज्ञा देतात की दक्षाचं मुंडकं छाटून टाका. आणि म्हणूनच त्याचं मुंडकं छाटलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे त्यांच्या कोपभावनेने ते त्यांच्या शक्तीतून याची निर्मिती करतात, एका जीवाची. आणि त्या जीवाद्वारे ते त्या दक्षाच्या तिथे त्या ठिकाणी जाऊन, यज्ञाच्या ठिकाणी जाऊन ते शिरच्छेद केला जातो आणि दक्षाचं मुंडकं छाटलं जातं. मुंडकं छाटलं गेल्यानंतर सुद्धा ब्रह्मदेव बघतात की दक्ष पूर्णपणे गेलेला नाहीये, दक्षाने पूर्णपणे मरण घेतलेलं नाहीये. आणि म्हणून ब्रह्मा शिवाला म्हणतात की तू त्यांचं धड परत लाव, इथे यज्ञ अपूर्ण राहिलेत आणि या यज्ञाला पूर्ण करायचंय, तर तुम्ही तुमचा राग शांत करा आणि त्यांचं मुंडकं त्यांना परत लावा. कारण ते कुठेतरी त्यांच्या दक्षाची अजूनही कुठेतरी हालचाल असते आणि कुठेतरी जीव सोडलेला नसतो. आणि म्हणूनच तेव्हा ब्रह्मा त्यांना अशी विनंती करतात
परंतु ते शंकरच, ते कोपलेले असतात. आपल्या पत्नीने अशा प्रकारे स्वतःला यज्ञामध्ये अर्पण केलेलं आहे, ही गोष्ट ऐकून त्यांचा राग असह्य झालेला असतो. पण कुठेतरी ब्रह्मा त्यांच्या रागाला शांत करून ते म्हणतात की कृपया तुम्ही हे धड द्या, त्यांना शीर द्या म्हणून. तेव्हा शंकर म्हणतात, मी त्यांना शीर देईन, पण मी त्यांना बकरीचं मुडकं देईन, कारण बकरीचं शीर त्याची बुद्धी ही बकरीप्रमाणे चालली आहे आणि म्हणूनच त्याची तीच लायकी आहे की त्याला बकरीचं मुडकं मिळावं, बकरीचं शीर मिळावं. आणि अशा प्रकारे दक्षाला इथे चित्रात दिसेल तर बकरीचं शीर लावलं जातं. परंतु कुठेतरी बघा, कुठेतरी हे बकरीचं शीर लावलं जातं, तरी त्याच्यातल्या भावना दक्षाच्या मनातले, की त्याला कुठेतरी स्वतःचं पुण्यकर्म आठवतं, त्याला कुठेतरी पश्चाताप होतो. आणि मग यावरूनच दिसतं की जरी ते शरीर त्याचं असलं, मुडकं बकरीचं असलं, तरी तिची बुद्धी कुठेतरी फक्त मेंदूमध्ये नसते. त्याला जरी ते शीर बकरीचं लावलंय, तरी त्याच्या आत्म्यामध्ये, त्याच्या बुद्धीमध्ये, आणि त्याची बुद्धी त्याच्या कुठेतरी हृदयामध्ये असते, आत्म्यामध्ये असते. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्याच्यातलं जे पुण्यकर्म असतं ते जागृत होतं, त्याला पश्चाताप होतो, तो शिवाची याचना करतो, तो त्याची क्षमा मागतो, आणि मगच दक्षाला तिथून कुठेतरी मोक्षाची मार्ग मिळू शकतो. अशा प्रकारे या यज्ञाच्या, या यज्ञ तपाच्या द्वारे कुठेतरी या महात्म्यांना सुद्धा मोक्ष मिळालेला आहे. आणि म्हणूनच ज्या आपण ऐकतो की यज्ञ तपाचं महत्व काय आहे, रुद्रांचं महत्व काय आहे, जेव्हा ते शास्त्रोक्त विधीपूर्वक केलं जातं. अशा प्रकारे की पुराण काळामध्ये सुद्धा आपण अशा कथा आहेत की ज्याच्यामध्ये यज्ञ तपानी, की आपण ऐकायचो कितीतरी की प्रभू रामचंद्रांच्या वेळेला सुद्धा की त्यांनी अक्षरशः कितीतरी राक्षसांचा नाश केला, की यज्ञाच्या ठिकाणी जेव्हा विघ्न आणलं जातं, की या यज्ञाला एवढं महत्व आहे. ऋषी जेव्हा यज्ञ करतात तेव्हा ते रक्षण करतात त्या यज्ञांचं. अशा प्रकारे यज्ञ तपाला आणि दानाला अत्यंत महत्व आहे, आणि याचं महत्व थोर आहे हे भगवंत सांगतायत. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि ते मे पार्थ निश्चितम मत्तमुत्तमम. कुठेतरी आवाज येतो, एक सेकंड. मला खूप खरखर येते. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ही सर्व कर्म कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्म कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण माताजी. मग हा मनुष्य एका ह्याला सोडवतोय, आणि त्याच्या हातामध्ये बघा त्यांनी कोणाला सोडवायचा प्रयत्न केलाय, एका प्राणी मात्राला सोडवायचा प्रयत्न केलाय. म्हणजे तुमची भावना कुठली आहे, कुठल्याही प्रकारची मनामध्ये आसक्ती, किंवा आपण ह्याला करतो आहोत म्हणून आपल्याला पण तेवढी त्याची परतफेड मिळालीच पाहिजे, किंवा ती फळाची अपेक्षा न करता, स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता काही जण स्वतःला असे झोकून देतात की ज्यांना मदत करणं हे आपली कर्तव्य आहे. हे पार्था, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजे, की ती माणुसकी मनामधली आणि ज्या भावना आणि त्या कर्तव्य बुद्धीपोटी सुद्धा ही कर्मे केली पाहिजेत. हे माझं अंतिम मत आहे. आणि हे कर्तव्य भावना कशी जागृत राहील हे भगवंत पुढे सांगतायत, की मग ही कर्तव्य भावना कुठून येते, आणि हे कर्म करण्याची पद्धत काय असते, आणि म्हणून हे कर्म कशा प्रकारे केलं पाहिजे. मग जेव्हा सात्विक मनुष्य असतो तेव्हा कर्मापासून कसा प्रकारे पळ काढतो बघा, की सात्विक मनुष्य असतो तो जेव्हा म्हणतो की हे कर्तव्य, मग त्याच्यातला चांगुलपणा कुठेतरी त्याच्यातला या 3 श्लोकांमध्ये आपल्याला कळेल, 18.7, 8 आणि 9, की कुठेतरी सात्विक, राजसिक आणि तामसिक म्हणून कशा प्रकारे कर्मापासून, मग एखाद्याला वाचवायचं आहे पण मग तो चांगुलपणा, ते कर्तव्य भावना फक्त सात्विक माणसामध्ये दिसेल, पण कुठेतरी राजसिक माणूस काय, अरे बापरे मी कशी काय करू, म्हणजे त्याला ते करण्याची आवड आहे, परंतु कुठेतरी ती कर्तव्य असतात ती भीतीपोटी केली नाही जात, की अरे मी कसं काय याला मदत करू, आणि मी असं केलं तर काय होईल, मग ती कठीण बनतात त्यांच्यासाठी, खूप कठीण, डिफिकल्ट. म्हणजे हा माणूस खूप उत्कटतेच्या आहारी असतो राजसिक, परंतु त्याला ते कर्तव्य करण्याची जी भावना असते ती कुठेतरी भीतीपोटी तो करत नाही ते कर्म. कुठेही अज्ञान नसतं, मग अज्ञान भ्रम कोणाचा असतो, तर तामसिक व्यक्तीचा. आणि तामसिक व्यक्ती ते कर्म करायला त्या भ्रमामध्ये असते, कारण त्याला त्याची पर्वाच नसते, मग कोण समोर आहे नाही, माझा काय संबंध त्याच्याशी, हे सगळं अज्ञान असतं.
मनामध्ये सगळं अज्ञान भरलेलं असतं. मग त्या गोष्टीची पर्वाच केली जात नाही आणि मग काही गोष्टी फक्त जसं राजसिक माणसाचं काल आपण बघितलं, मग यज्ञ याग केले जातात ते कुठेतरी कशाने केले जातात? तर कुठेतरी फक्त दाखवण्यासाठी केले जातात. आणि मग या व्यक्ती म्हणून ही सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता मनुष्याला कशा प्रकारे त्याची विचारसरणी करायला लावते. ही कर्तव्य भावना एका सात्विक माणसामध्ये चांगुलपणाने दिसेल. ज्याच्यामध्ये उत्कटता आहे त्याच्यामध्ये ती भीती दिसेल. कुठेतरी ती कठीण आहे ती गोष्ट. मी कशा करू? मी कसं ह्याला सामोरं जाऊ? मग ह्याच्याने काही हे परिणाम झाले, ते परिणाम झाले, या गोष्टी. पण आणि तामसिक मनुष्य तर त्याच्या पलीकडेच असतो. तो त्या मदत करण्याच्या कुठल्या विचारामध्येच नसतो, कारण स्वतःच्याच भ्रमामध्ये असतो, अज्ञानामध्ये असतो. मग त्याची काही त्याला सोयरसूतकच नसतं त्याला त्याचं. आणि म्हणूनच त्याला म्हणतात, की काही त्याची पर्वाच नसते. अशा प्रकारे तो त्या अज्ञानाच्या अंधकारामध्ये असतो. मग ह्या कर्माला कसं केलं जातं? आणि म्हणून हे 5 घटक आपल्याला कर्माचे बघायचे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे महाबाहू अर्जुन, वेदात यानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान शरीर, करता विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा ही 5 कारणे होत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्माचं स्थान, मग कर्म जिथे केलं जातंय, भगवंत सांगतायत मग कशा प्रकारे कर्माला, की कर्म हे कशा प्रकारे त्याच्यावरती कुठल्या गोष्टींचा प्रभाव असतो आणि कशा प्रकारे ते साधलं जातं. मग ते साधण्यामागे काय काय गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड असतात, काय काय गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तर ते 5 घटक असतात. ते 5 घटक कुठले असतात? तर ते कर्माचं स्थान कुठे आहे, ते कर्म कुठे केलं जातं आहे, त्याकरता ते शरीर, आणि म्हणूनच कुठलं शरीर आहे, विभिन्न इंद्रिय, त्या शरीराची विभिन्न इंद्रिय, त्या कर्म करण्यामागचे प्रयत्न, आणि मग परमात्मा, शेवटी परमात्मा, की मग हे 5 घटक कशा प्रकारे एकमेकांशी संलग्न होऊन त्या गोष्टी करत असतात. मग त्यासाठी मी तुम्हाला निश्चितच एक उदाहरण सांगेन, की कशा प्रकारे हे 5 घटक, म्हणजे निश्चित तुम्हाला त्याविषयी थोडीशी पूर्ण माहिती येईल. आपण तात्पर्य तुम्ही नंतर वाचाच, पण कशा प्रकारे ती गोष्ट. आता जर एखादी गोष्ट, तुम्ही जर एखादी गोष्ट आपण म्हटलं, एक सेकंद हं. जर एखाद्याने बिल्डिंग बांधायला घेतली, याच चित्रानुसार आपण जाऊया. एखाद्याने बिल्डिंग बांधायला घेतली, तर ती बिल्डिंग बांधायला कुठे घेतली? ती जागा कुठे आहे? त्या बिल्डिंग बांधायची जागा कुठे आहे? ती जागा महत्वाची आहे. मग जो कर्ता आहे, जो कर्म करतो आहे, ते कर्म ज्यांनी ठरवलं आहे तो कोण? तर त्याच्यामधले ते घेणारा, विकणारा, मग या सगळ्यामध्ये असतो. त्याच्यानंतर काय? जी इंद्रिय ती कर्ता आहेत ती. मग याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये काय आहे? तर एक सेकंद. तात्पर्यामध्ये दिलंय पण येस. तर समजून घेण्याची ही भावना, की आता ही एक जमीन आहे. मग या जमिनीवरती इमारत बांधली जाते. मग तिथे जागा काय आहे? तर ते प्लेस ऑफ ॲक्शन. मग ती तिथली जागा काय? तर ती लँड तिथली. त्याच्यानंतर त्याचा कर्ता कोण आहे? मग हे जे आपल्याला दिसतायत, मग तो इंजिनिअर आहे, मग तो सिव्हिल इंजिनिअर आहे, आर्किटेक्ट आहे. ती जी व्यक्ती, प्रत्यक्ष व्यक्ती त्याच्यामध्ये आहे. मग कुठली इंद्रिय त्याच्यामध्ये काम करणार आहे? मग त्याच्यामध्ये त्याचा हात आहे, त्याचे डोळे, त्याची जी काही इंद्रिय त्याच्यामध्ये, सगळं शरीर जे इन्व्हॉल्व आहेत, ती इंद्रिय आली. आणि त्याच्यामध्ये मग कुठले त्याचे तर त्याचे प्रयत्न. मग जी ती व्यक्ती प्रयत्न करते ती बांधायसाठी, जे काही लेबर आपण म्हणतो, मग ते सिमेंट आणणार आहे, हे आणणार आहे, मग याचं प्रोसेसिंग होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. हे त्या व्यक्तीचे प्रयत्न ओतले जातात त्याच्यामध्ये. आणि सर्वात शेवटी अगदी महत्वाचं जे परमात्मा ज्याच्यामध्ये असतो, कारण मग ती गोष्ट पूर्णपणे तडीस नेण्यासाठी कोणाच्या परमिशनची आवश्यकता आहे, कोणाचा अप्रुव्हल पाहिजे, कोणाचा शिक्कामोर्तब होणार, तर तिथे परमात्म्याचा वास असणं गरजेचं आहे. आणि त्या परमात्म्याची परवानगी मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून जेव्हा या 5 घटकांच्या नुसार, आणि म्हणूनच या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते, की तो एकमेव कर्ता आहे, तो क्वचितच मूर्ख आहे, त्या गोष्टींना यथार्थ पाहू शकत नाही. जर हा इंजिनियर म्हणाला, आर्किटेक्ट म्हणाला, "अरे मी करतोय हे आणि मी जमीन बांधलीये, मी ही बिल्डिंग बांधलीये, तर मीच करताय त्याचा."
मग तो बायर म्हणेल किंवा मग त्या प्रत्येकचा जो त्याच्यातला कर्ता आहे तो प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या दृष्टीने तो स्वतःला त्याचा एन्जॉयर समजेल, स्वतःला त्याचा भोगता समजेल, कारण त्यांनी ते कर्म प्रत्यक्ष केलं आहे. परंतु हे जो जाणत नाही, ते कर्म पूर्ण तडीच करायला मग त्या विटा कुठून आल्या हो? ती माती कुठून आली? ती जमीन तिथे कशाने आली? मग ही कृतज्ञता कुठे गेली मनातली? हे विचार कुठे गेले? की ते कुठेतरी कोणाच्या कृपेने लाभलंय. तर त्या परमात्म्याचा जर आपण कितीतरी उदाहरणं ऐकतो बघा, कितीतरी गोष्टी केल्या जातात. मग आजकाल तर कलियुगामध्ये आपण खूप ऐकतो, हे बांधलंय, पण हे पडलंय, ते बांधलंय, ते. मग कर्म योग्य प्रकारे केली जातात, पण कुठेतरी काय असतं? कुठेतरी ती योग्य भावनेने, ती भावना अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून जी ही भावना, ज्याला ही भावना जो या 5 घटकांना जाणत नाही, की ज्याच्यामध्ये ती जागा आहे, ज्याच्यामध्ये तो कर्ता, त्याचं शरीर आहे, त्याची जी सगळी इंद्रिय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये आहे, पण त्याच्या सर्वात शेवटी पण महत्वाचा, की परमात्म्याचं त्याला पूर्ण परवानगी आहे आणि परमात्म्याची पूर्णपणे असल्याची जाणीव आहे त्या व्यक्तीला. आणि जो स्वतःलाच फक्त त्याचा करता, की मी प्रोप्रायटर आहे, मी ओनर आहे, मी कंट्रोलर आहे, हा जो आहे, हा जो मीपणा आणि स्वतःला भोगता समजणं, हे जो करतो तो मूर्ख आहे आणि त्या गोष्टींना यथार्थ रूपामध्ये पाहू शकत नाही. कुठेतरी कृतज्ञतेची भावना मनामध्ये नसते आणि म्हणूनच त्याच्यासाठी ते जाणणं हे आवश्यक आहे. या 5 घटकांना जाणणं हे निश्चितच आवश्यक आहे. आणि म्हणूनच मग मग कुठेतरी जसं की माताजी वाचा तुम्ही, मग मी त्याचा अर्थ सांगते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता कसं आहे बघा, की आपलं बाह्य शरीर खूप छान आहे आणि समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि तात्पर्य नक्की वाचा. पूर्ण डिटेल तात्पर्य नक्की वाचा. कशा प्रकारे बाह्य मन जो कर्ता आहे, त्याची इंद्रिय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. पण मग कुठेतरी ती गोष्ट, कुठेतरी त्या व्यक्तीला ते कर्म करण्यासाठी आंतरिक मन, त्याचं मन, बुद्धी आणि अहंकार कुठेतरी प्रेरणा देत असते. कुठेतरी आतून ती गोष्ट आधीच आपण प्लॅनिंग होत असतं, की ती गोष्ट फॉर एक्झाम्पल इथे आता तुम्हाला दिसतंय, की ही व्यक्ती बास्केटबॉल खेळतीये. हे कर्म ते बास्केटबॉल खेळण्याचं करणार आहे. पण कुठेतरी ती प्रेरणा कशी घेतलीये? तर ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता म्हणजे कुठेतरी ते फुटबॉल खेळण्याचं ज्ञान, सॉरी बास्केटबॉल खेळण्याचं ज्ञान. ज्ञेय म्हणजे त्या ज्ञानाचं ध्येय काय आहे, की आपल्याला बास्केटच्या त्याच्यामध्ये बॉल टाकायचा आहे आणि तो कसा टाकायचा आहे. आणि मग तो ज्ञाता कोण आहे? तो प्रत्यक्ष ज्ञाता कोण? तर आत्मा त्याचं जाणतोय. मग हे त्याचं आंतरिक शक्ती आहे. आणि हे ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान हे कशा प्रकारे त्याला प्रेरित करून मग शेवटी त्या ऍक्च्युअल कर्माला आणि मग त्या 3 गोष्टी की जी इंद्रिय, कर्म आणि कर्ता ज्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, हे 3 घटक आहेत, ते प्रत्यक्ष ते त्याचं बास्केट बॉल टाकण्याचं म्हणजे बॉल टाकण्याचं ते ध्येय आहे, ते कर्म पूर्ण केलं जातंय. त्या प्रेरणेने ते कर्म तो कर्ता पूर्ण करतोय आणि त्याच्या इंद्रियांच्या मदतीने. तो कर्ता त्याच्या इंद्रियांच्या मदतीने ते कर्म पूर्ण करतोय. पण त्याच्यासाठी लागणारी प्रेरणा कुठून येतेय? तर त्याचं आंतरिक मन देतंय. त्याची मन, बुद्धी हे त्याला कुठेतरी प्रेरणा देतंय आणि ती प्रेरणा देण्याचं काम ते सटल मन करतंय. आणि ते सटल मन म्हणजे कुठेतरी आत ती आपण बघा कुठलीही गोष्ट, अरे आपल्याला आज हा अभ्यास करायचा आहे. आता ही परीक्षा आहे. तर मग मी जर हे एवढं केलं, हे एवढं केलं, हे बघा आधीच तुमचे विचार सुरू होतात, बरोबर? म्हणजे कुठलीही गोष्ट कृती करण्याच्या आधी तुमचं मन आधी धावत असतं तिकडे. तुमच्या मनातले विचार कधीच सुरू झालेले असतात. ती ॲक्चुअल गोष्ट आहे 10 दिवसांनी, परंतु तुमच्या मनाची तयारी कधीच सुरू झालेली असते. ही जी आहे ही सटल भावना. हे जे आहे हे आंतरिक प्रेरणा आणि म्हणून हे ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञात्याचं, की त्या ज्ञाता जो जाणतोय ते फुटबॉल, बास्केटबॉल खेळणं, की त्याचं आंतरिक मन जाणतंय हे कसं खेळायचंय आणि मग तो त्याप्रमाणे त्याचं तयार करतो त्याला आणि ती प्रेरणा स्वतःवर मिळवतो आणि मग ते प्रत्यक्ष कर्म ते करत असतो. अशा प्रकारे कशा प्रकारे ते कर्म केलं जातं, हे खूप सुंदर अशा या संज्ञा आहेत आणि सुंदर अशी ही उपमा आणि ज्या प्रकारे त्याला जे अभ्यासलं आहे, हे अत्यंत बारकाईने अभ्यासलं आहे भगवंतानी, की प्रत्येक गोष्टीला कशा प्रकारे व्याख्येने उपमा दिलेली आहे आणि कशा प्रकारे त्या व्याख्या सांगितल्या आहेत. हे अत्यंत खूप सुंदर आहे आणि वाचा हे. तात्पर्य मी खूप फक्त स्पर्श करतीये त्याला. पण हे नक्की वाचा.
आणि म्हणून याच प्रकारे हे एक छोटीशी ऍक्टिव्हिटी म्हणून सांगितली आहे, ज्याच्यासाठी खूप वेळ नाहीये आपल्याला. आणि म्हणूनच ती की खालील स्लाइडवरून तुम्ही कुठल्या वर्गामध्ये म्हणता, मग तुम्ही कर्म करताना कशा प्रकारे स्वतःला त्या गोष्टींसाठी तयार करता हे तुम्ही स्वतः ठरवायचं. मग तुम्ही कशा प्रकारची सात्विकतेने करता का राजसिकतेने करता का तामसिकतेने करता, आणि मग कशा प्रकारे तुम्ही स्वतःला 1 ते 3 रेट करता, हे तुम्ही स्वतःला अॅनलाइज करायचं. ही छोटीशी अशी ऍक्टिव्हिटी जी तुम्ही स्वतः घरी जाऊन करू शकता, की मग तुम्ही कुठे आहात हे ज्ञान घेऊन तुम्ही स्वतःला कुठे बघताय हे आत्मसात करणं. आणि म्हणूनच हे आचरण महत्वाचं आहे. विचार आत गेलेत का हे तुमचं आचरण सांगणार आहे. आणि मग स्वतःला तुम्ही कुठे बघताय हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण या वेगवेगळ्या प्रकारे आता या सात्विक, राजसिक आणि तामसिक की हे ज्ञान काय मिळवतो, कशा प्रकारे हे ज्ञान मिळवतो सात्विक मनुष्य, कशा प्रकारे या क्रिया केल्या जातात, कशा प्रकारे तो त्याच्या बुद्धीला चालना देतो, कशा प्रकारे तो त्याचा निश्चय दृढ करतो, आणि कशा प्रकारे तो कुठल्या गोष्टीत स्वतःला सुखी समाधानी मानतो, या गोष्टी आपल्याला थोड्याशा कंपॅरेटिव्हली स्टडी करायच्या आहेत. वाचाल माताजी? हरे कृष्ण. हो हो, वाचते वाचते. मला 1 सेकंद मी घेईन त्याच्या आधी. सगळ्यांना कळतंय का? मला सांगा थोडंसं. मला थोडासा फीडबॅक द्या, की तुम्हाला लक्षात येतायत गोष्टी? हो माझं माताजी. बाहेर हो जमतंय? हां. माताजी, समजतंय. हो, हरे कृष्ण. पण खूप छान. तुम्ही एवढे कारण छान हे स्लाइड तयार केल्यात, एवढे छान उदाहरण देताय, तर खूप छान वाटतंय. धन्यवाद, हो, धन्यवाद. मला त्यामुळं तेच खूप जाणायचंय, छान की समजतं. तुमच्यापर्यंत पोहोचतंय ना ते. मला हे जाणून घ्यायचंय. निश्चित. धन्यवाद प्रतीक. म्हणजे तुमचा फीडबॅक मिळाल्यावर मला कुठेतरी खूप एन्करेजिंग वाटतं, की मग ती ट्रॅक बरोबर आहे. आणि नाहीतर तुम्हाला जर अजून काही उदाहरणं हवी असतील किंवा ती संज्ञा समजली नसेल, तर प्लीज मला नंतर विचारा तुम्ही. हरे कृष्ण माताजी. वाचा हरे वाचा. कृष्ण माताजी. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. 18.21. ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जीवित अस्तित्व आहे, हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. हरे 18.22. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही, व जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. थोडेसे शब्दांमध्ये चुका आहेत त्या मी नक्की, हे ऍक्च्युली मॉडिफाय केलंय एकानी, वेगळ्या व्यक्तीनी, पण मी थोड्याशा नंतर करून तुम्हाला मग पाठवेन परत. तर क्षमस्व त्याच्यासाठी, कारण काही गोष्टी मला वाटतं ते ट्रान्सलेशन वापरून केल्या जातात आणि मग त्यामुळे हे गडबडी होतात. तर मी तुम्हाला समजावून प्रत्येक गोष्ट सांगते, काही काळजी करू नका. तर ज्या ज्ञानामुळे, आता हे ज्ञान, मग हे ज्ञानी व्यक्ती सात्विकतेमध्ये कशा प्रकारे ज्ञानाला समजते, तामसिक राजसिक भावनेमध्ये कशा प्रकारे समजते, आणि तामसिक भावनेमुळे मध्ये त्या मनुष्य ज्ञानाला कशा प्रकारे जाणतो. तर जो सात्विक मनुष्य, अनंत रूपामध्ये आहेत सगळे, वेगवेगळ्या रूपामध्ये जीव आहे, परंतु त्या सगळ्यांमध्ये परमात्म्याचा वास आहे. प्रत्येकाचा आध्यात्मिक स्वभाव आहे. कुठेतरी स्वतःचा स्वभावाला, जो हा भौतिक प्रकृतीत नसून कुठेतरी स्वतःला आध्यात्मिक स्वभावाला, जसं मी सांगितलं की आपण अधिभूत बघितलं, अधिदैव बघितलं. अधिभूत ही प्रकृती आहे, आणि या भौतिक प्रकृतीचा जो स्वभाव आहे हा नॉर्मल स्वभाव आहे, पण कुठेतरी अध्यात्म कुठे आहे, तर आध्यात्मिक स्वभाव. आणि म्हणूनच जेव्हा ही सात्विक जी व्यक्ती या आध्यात्मिक स्वभावाला सर्वांमध्ये जाणते आणि सर्वांमध्ये ती जाणण्याचा प्रयत्न करते, तेव्हा त्या ज्ञानाला, त्या व्यक्तीला सात्विक ज्ञान मिळालंय असं म्हटलं जातं. आणि हीच व्यक्ती, जी व्यक्ती ही राजसिकतेने की उत्कटतेने प्रत्येक जीवाला वेगवेगळ्या अँगलनी बघते, वेगवेगळ्या ज्ञानाने, की प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने बघितलं जातं, की त्यांचं भिन्न अस्तित्व आहे. मग त्याला कुठल्याही प्रकारचं, मग कुठेतरी गुणदोष बघितले जातात, कुठेतरी उत्कटता मनामध्ये असते, मग त्याच्यामध्ये ते सगळ्या गोष्टींना, त्याच्यामध्ये कुठेतरी टीका केली जाते, कुठेतरी त्या गोष्टींमध्ये, कारण ते ज्ञान असतं, ते उत्कटतेचं ज्ञान असतं, आणि त्याच्यामुळे त्या व्यक्तींना भिन्न प्रकारे बघितलं जातं.
पण एकाच जो सात्विक माणूस त्या भिन्न रूपाला सुद्धा अनंत रूपाला एका अविभक्त आध्यात्मिक स्वभावाने जाणण्याचा प्रयत्न करतो. आणि राजसिक व्यक्ती त्याला भिन्न प्रकारे बघत असते. आणि हेच ज्ञान जे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला म्हणजे नादिष्टासारखं, मग ते एकच व्यक्ती, जर मग तुम्ही ते सर्वस्व की मला आता दुसरं काही नकोय, की मग एकच ते ज्ञान. सॉरी, हरे कृष्ण. हा, तर सत्याचं ज्ञान ज्याला नाही, जो भ्रमामध्ये आहे, आणि मग हीच एक व्यक्ती जर एखादी गोष्ट आवडली तर त्याच्या मागेच धावायचं. मग पैसा मिळवायचा आहे तर फक्त पैसा मिळवायचा मागे धावायचं. मग फक्त मला कुठेतरी प्रतिष्ठा हवी आहे, मला फक्त कुठेतरी चांगलं म्हटलं पाहिजे. मग त्याच्या मागचं अज्ञान असतं सगळं. मग त्याच्या मागे मी कुठली गोष्ट कशा वापरतोय, माझं ज्ञान मी सत्याला समजून घेतोय का, की मी कुठल्या गोष्टीकडे आसक्त होतोय, ह्याला चांगलं काय आणि वाईट काय हे ज्ञानच त्या व्यक्तीला नसतं. आणि अशी व्यक्ती ही तामसिक ज्ञानाने, ही अशी व्यक्ती ही तमोगुणी ज्ञानाने भरलेली असते. आणि मग ती कुठेही स्वतःवरती नियंत्रण राखू शकत नाही. अशा व्यक्तीला तमोगुणी ज्ञान म्हटलं जातं. हरे कृष्ण माताजी. लक्षात आलंय सगळ्यांना? हो माताजी. हो माताजी. ओके. हरे कृष्ण. मी पुढे जाते. आता आपल्याला कर्त्याला बघायचंय. तर मग हा कर्ता कशा प्रकारे कर्म करतो, तर म्हणा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 18.23 जे कर्म नेमलेले आहे आसक्ती शिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. हे कर्म बघतोय, बरोबर. म्हणजे आपण त्या क्रियेकडून, आपण त्या ज्ञानाने जे कर्म करणार आहोत, ठीक आहे, कर्ता पुढे जातोय, म्हणून मला आधी वाटलं कर्त्याचं आहे. तर कर्म, आता आपण सात्विक कर्म, राजसिक आणि तामसिक कर्म काय आहे, आणि मग त्या कर्माची स्वरूप काय आहे ते बघूया, आणि मग कर्त्याकडे जाऊया. तर हे कर्म कसं आहे, दुसरं वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु फलआशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते, ते रजगुणी कर्म होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुढचं वाचेल माताजी? हो. वाचून घ्या. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा, कर्म कशा वेगळ्या आहे. जसं आपण बघितलं की ज्ञानच जर तसं असेल, मग आता ज्याचं सात्विक ज्ञान आहे, जे त्या ज्ञानाला जाणून ते कर्म करतोय, मग ते सात्विक कर्म कसं असेल, तर जे कर्म नेमलेले आहे, आसक्ती शिवाय केले जाते, राग द्वेष, मनामध्ये कुठलाही राग द्वेष नाही. कारण प्रत्येकाला बघण्याचा स्वभाव, दृष्टिकोन काय आहे, चांगुलपणाचा आहे. आणि म्हणूनच फलप्राप्तीच्या इच्छेविना जे निष्काम कर्म केलं जातं, अशा कर्माला सात्विक कर्म म्हटलं जातं. मनामध्ये कुठलीही द्वेषाची भावना नाही. मी ही गोष्ट करतो आहे, ही मी, मला वाटतंय, आणि मला त्या व्यक्तीच्या चांगुलपणा, मला त्या व्यक्तीविषयीच्या वाटणाऱ्या भावनांमुळे मी एका चांगल्या भावनेने त्यांना मदत करतोय, आणि मला कुठलंही त्याच्यापासून परतफेड नकोय, मला कुठलाही मनामध्ये राग नाहीये. जरी कधी माझा असेल राग, तरी आत्ता मला त्याला मदत करायची, माझी भावना अत्यंत चांगुलपणाने मदत करण्याची भावना आहे. ही त्या सात्विक कर्माची भावना आहे. सॉरी. परंतु फळ, मग कुठेतरी मी मदत करतोय, पण मला आता त्याच्यात, जसं आपण काल बघितलं, मोबाईल आहे समोर, मी यांना दान करतोय, पण या दानाचं काय, तर मला सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळाली पाहिजे, मी इतकं केलंय, मी हे दान केलंय, मग ते सात्विक दान म्हटलं जाईल का? नाही. कारण कुठेतरी त्याच्यात फळ आलं, कुठेतरी अहंकार आला, कुठेतरी इंद्रिय तृप्ती आली. म्हणजे फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केलं जातं, मग ते सकाम कर्म. आणि जे मी अहंकारयुक्त बुद्धीने केलं जातं, मग मनामध्ये अहंकार आहे, मी करतोय ते, मी हे केलंय, मला चांगलं म्हणा, मला हार घाला, मला हार तुरे घाला, मला सगळं चांगलं म्हणा, मग मी, माझा अहंकार कुठे गेला, तो खोटा अहंकार दिसतोय या कर्मामध्ये, म्हणून ते राजसिक कर्म झालं. आणि मग कुठेतरी तमोगुणी कर्म काय हो, ते तर जसं आपण म्हंटल
पार्किंग, नो पार्किंग लिहिलंय त्याच्यामध्ये पार्किंग केलं जाते. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून आणि भावी बंधनांची पर्वाही न करता हिंसा किंवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केलं जातं ते तामसिक कर्म. मग कुठलीच पर्वा नसते हो त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये जे कर्म करतोय ते काय करतोय ह्याचीच पर्वा नसते. तर मग त्याच्यामध्ये हत्या आली, चोरी आली, चोरीमारी, लोकांना क्लेश देणं आलं. मग आपण जे आतंकवादी बघतो, आपण जे भयंकर चोर बघतो, जे खुनी बघतो, हे सगळं तामसिक गुण. की मनुष्य मनुष्याच्या जीवावर उठतो, पैसा हवाय म्हणून, सत्ता हवी आहे म्हणून, किंवा मग ते राजकीय याच्यामध्ये असो, कुठल्या धनाच्या लोभेने असो, मग ते काय कर्म करतो हे सगळं अज्ञानच आहे हो. कारण मग सगळ्या आदेशांची कुठेही सगळे सगळे ह्याच्यावर बसवले, धाब्यावर बसवलेले आहेत सगळे नियम वगैरे सगळं. आणि कुठेही कुठल्या न्यायाला, कुठेही कुठल्या कुठल्याही न्यायशास्त्राला वगैरे काहीही मानलं जात नाही. मी करतोय ती पूर्व दिशा आणि मग ते अज्ञान असतं त्याच्यामध्ये सगळं. आणि म्हणूनच हे तमोगुणी कर्म केलं जातं. आता हा करता कसा आहे, म्हणून हा करता कसा. मग जे हो कर्म करतो आहे त्याला कशा प्रकारे तो सात्विक करता कसा झाला, तर त्याचे गुण काय आहेत ते आपण बघूया थोडक्यात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक करता असे म्हटले जाते. जो करता कर्म आणि कर्म फल प्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळ, अपवित्र व सुख दुःखांमुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी करता म्हटले जाते. जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी करता असे म्हटले जाते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. बघा की जे कर्म, मग ज्या ज्ञानाने जे कर्म केलं जातं त्याला आपण सात्विक कर्म, राजसिक, तामसिक. मग हा करता स्वतःला कशा प्रकारे त्यासाठी तयार करतो आणि त्याच्या मनातले भाव काय आहेत, तो करता कशा प्रकारे आहे. तर जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता, कुठल्याही प्रकारच्या भौतिक गोष्टींमध्ये न अडकता आणि घोटा अहंकार मनामध्ये न बाळगता एखाद्या निश्चयाने, एखादं दृढ निश्चयाने कुठल्याही यशा अपयश किंवा आनंद, सुख आणि दुःख, सुख आणि दुःख याच्यामध्ये त्यांनी स्वतःमध्ये समतोल आणलेला आहे आणि कुठल्याही गोष्टीने स्वतःचं मन विचलित होऊ देत नाहीये. आणि असं प्रकारे जो फोकस्ड कर्म करतो, जो केंद्रित कर्म करतो त्याला सात्विक करता असं म्हटलंय. की ज्या प्रकारे तो स्वतःच्या कर्मामध्ये पूर्णपणे दृढ आहे, पूर्णपणे विचलित न होता ते कर्म तो पार पाडतोय, अशा कर्माच्या करणाऱ्याला सात्विक करता म्हटलं जातं. पण हेच जो करता कर्म आणि कर्माची फलप्राप्ती यांना जसं आपण म्हटलं की त्या फळाविना, फळाच्या अपेक्षेने ते कर्म केलं जातं आणि म्हणूनच त्या फळ फळासहितच्या कर्माला आसक्त होऊन, कारण मला ते मिळवायचंच आहे, ती उत्कटता आहे मनामध्ये कुठेतरी, ती मनामध्ये खूप अशी ओढ आहे आणि त्या फळांना बघायचंय, मग कधी एकदा मी ते मिळवतोय, कधी एकदा मला ती गाडी, म्हणजे मला आता माझ्याकडे आहे फोर्ड आहे, पण आता मला मर्सिडीज कधी एकदा बसतीये, मी कधी BMW मध्ये बसतोय आणि कधी एकदा मी त्या लोभाने अगदी, म्हणजे इतकं ते व्याकुळ मन झालेलं असतं, ती उत्कटता इतकी शिगेला पोहोचलेली असते की मन त्याच्यामध्ये सुख दुःख पवित्र याच्यामध्ये, मग ते मला मिळालं नाही तर मला खूप वाईट वाटणार, मिळालं तर मला अत्यानंद होणार, अशा कुठेतरी मनाच्या भावना केलेल्या असतात. आणि मग कुठेतरी मग ते मन कुठल्या दृष्टीने ते विचार करतंय, कुठल्या गोष्टी कशाने मिळवतंय याचा विचार त्याच्यामध्ये केला, सारासार विचार केला जात नाही. कुठेतरी सत्सत विवेक बुद्धी कमी पडते आणि मग अशा प्रकारे जो कर्म करतो त्याला रजोगुणी करता म्हटलंय. आणि जो करता, जो शास्त्राविरुद्ध जाऊन, जसं आपण बघितलं की लोकांचे मान अपमान, खून केले जातात, लोकांच्या हत्या केले जातात आणि मग हट्टी, कपटी, दुसऱ्याचा अपमान करण्यामध्ये तरबेज, अशा प्रकारचं मन आधीच तयार झालेलं असतं. त्या कर्त्याचं मन कसं, कारण तो आळशी असतो, त्याला स्वतःचे कर्म करण्याची आळस असतो. कशा प्रकारे मला मिळतंय धन, मग याला मारलं तरी मला मिळतीये ना, संपत्ती मिळतीये ना, ते कसल्या का मार्गाने मिळू दे. आणि म्हणून काम करताना कसं का करू नये, पण मला मिळतोय ना पैसा, माझी एकदा करून मोकळं होऊया ते. आणि अशा प्रकारचे जे कर्म केलं जातं हे सगळं तमोगुणी कर्म केलं जातं. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाइड आहे. हरे कृष्ण. जो मनुष्य हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. हे पार्था,
या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती काय आणि सहकार्य भय आणि निर्भय बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. 18.31 हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अहंकाराच्या प्रभावामुळे जो बुद्ध धर्माला व धर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. त्या व्यक्तीची बुद्धी, मग जे आपण म्हटलं सटल मन आहे, अंतरंगी मन आहे, ज्याच्यामध्ये मन, बुद्धी आणि अहंकार या गोष्टी वसलेल्या असतात, मग या बुद्धीला काय कशा प्रकारे ही बुद्धी काम करत असते. तर जसं आपण म्हटलं की ती बकरीचं जसं होतं की आत्मा हा कशा प्रकारे की त्याच्या कुठेतरी हृदयामध्ये ते वसलेलं असतं आणि ती बुद्धी त्याप्रमाणे त्याला दक्षाला त्याप्रमाणे सांगते आणि त्याचं पुण्यकर्म आठवतं. पण त्यासाठी ती बुद्धी कशा प्रकारे असावी आणि म्हणून मग ती सात्विकता मनामध्ये असेल, कुठेतरी चांगली गोष्ट मनामध्ये असेल की मग ती बुद्धी कशा प्रकारे काम करते. मग सात्विक माणसाची बुद्धी कशी असते, राजसिक आणि तामसिक. मग हे पार्था, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती कार्य आणि सहकार्य, भय, निर्भय, बंधन आणि मोक्ष या सगळ्यांना जाणतो. म्हणजे ज्या ज्ञानाने त्याची बुद्धी तो संपन्न करतो आणि म्हणूनच त्याची बुद्धी तेवढी प्रगल्भ झालेली असते आणि त्या बुद्धीद्वारे मनुष्य या सगळ्यांमध्ये कुठेतरी फरक जाणू शकतो आणि या कार्यांमधला फरक, मग सहकार्य काय असतं आणि भय, निर्भय याच्यामधला फरक जाणू शकतो आणि मोक्ष कशा मार्गाने मिळवता येतो आणि कशा प्रकारे तो निष्कर्माच्या मार्गावरती, निष्काम कर्माच्या मार्गावरती स्वतःला कुठल्याही इच्छा बाळगत नाही, कसल्याही प्रकारची आसक्ती त्याच्या मनामध्ये नसते आणि मग तो मार्ग कुठल्या तो भौतिक बंधनांच्या कुठेतरी मुक्त होण्याचा पूर्णपणे मार्ग असतो आणि अशा प्रकारची बुद्धी याला सात्विक बुद्धी म्हणतात. आणि जी बुद्धी धर्म, अधर्म, कार्य, सहकार्य यातली भेद जाणू शकत नाही, मग जे कार्य करतोय ते फक्त उत्कटतेने केलं पाहिजे आणि जी बुद्धी फक्त सांगते की बस तुला हे मिळवायचंय आणि हे तू मिळव, कसंही मिळव, मग ते धार्मिक असो, अधर्मिक असो, तो कुठल्या गोष्टीची बाजू घेतोय, हे ते बुद्धी कुठेतरी सत्सत विवेक बुद्धी काम करत नाही आणि त्यातला भेदच जाणू शकत नाही आणि ती पूर्णपणे कुठेतरी तळागाळाला गेलेली असते आणि ती बुद्धी ही राजसिक बुद्धी. आणि मग तामसिक बुद्धी तर काय हो, त्याचा पूर्णपणे क्षय झालेला असतो बुद्धीचा. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला आणि अधर्मालाही धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक. मग धर्म अधर्मातला फरकच जाणत नाही, त्या बुद्धीमध्ये धर्म पण सारखाच, अधर्मही सारखाच, सदैव विपरीत मार्गाने कार्य केलं तरी कुठलाही फरक पडत नाही. अशी बुद्धी की ज्याच्यामध्ये सत्सत विवेक बुद्धी पूर्णपणे नाश पावलेली आहे आणि त्या बुद्धीचा पूर्ण अपभ्रंश झालेला आहे आणि अशा बुद्धीला तामसिक बुद्धी म्हटलं जातं. हरे कृष्ण. मग आता तो निश्चय, आता या बुद्धीनी ज्या काही निश्चयाला की ह्या कर्म करायचे, हे कर्त्याचा हा जो निश्चय, हा दृढता, हे किती दृढ आहे, मग तो स्वतःच्या निश्चयामध्ये किती दृढ आहे, हे आपण सात्विक, राजसिक आणि तामसिक मार्गाने जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चित म्हणजे सात्विक निश्चय हो. 18.34 परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो, तो निश्चय राजसिक होय. 18.35 हे पार्था, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धीपूर्ण धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे कृष्ण माताजी. धृती, निश्चय, हे जे आपण जाणतोय की अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, कुठेतरी त्याने, जसं मी म्हंटल, ती आकृती तर मला भयंकर आवडते की ज्या प्रकारे त्या मनाने त्या इंद्रियांना नियंत्रित केलेलं आहे. मग बुद्धी कुठे आहे हो, बुद्धी त्याच्या मागेच आहे. मनाला बुद्धी कुठेतरी कंट्रोल करते आणि मग त्या मनाने जर त्या इंद्रियांना तितका निश्चय दृढ केला आणि अशा रीतीने जो मन,
प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना, या सगळ्या क्रियांवर जो नियंत्रण मिळवतो, जो ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांना पूर्णपणे नियंत्रित करतो आणि त्या नियंत्रणाने स्वतःचं कर्म करतो, की ज्याच्यामध्ये त्याला आसक्ती नाहीये, फळाची ओढ नाहीये, जो निष्काम पद्धतीने ते कर्म करतोय, की मला काहीही त्याच्यातनं मिळालं नाही तरी चालेल, पण मला ते करायचंय, माझी ते कर्तव्य आहे, माझी ती चांगली भावना आहे. परंतु हे अर्जुना, या निर्धाराने मनुष्य धर्म आणि अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो, यांच्या फळांमध्ये सतत असतो. त्याचा तो निर्णय कसा आहे निश्चय? कारण त्याला कुठेतरी सतत त्या फळाची अपेक्षा असते. त्याला कुठेतरी धन हवं असतं, कुठेतरी त्याला स्वतःला काहीतरी चांगलं म्हणावं आणि कुठेतरी स्वतःच्या इंद्रियांना तृप्त करण्याची ओढ असते. मग ते नियंत्रण नसतं होत या इंद्रियांवर. कुठेतरी त्यांना तृप्त करण्यामागे ती उत्कटता लागलेली असते आणि मग तो निश्चय कुठेतरी त्याच्यामध्ये डळमळीत आणि गटांगळ्या खात असतो आणि मग असा जो निश्चय आहे हा राजसिक निश्चय आहे. आणि हे पार्था, जो निश्चय स्वप्न, भय, शोक, विषाद, मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, जो भ्रमामध्ये आहे, जो निश्चय दुर्बुद्धीपणे केला जातो, त्याच्यामध्ये बुद्धीचा वापरच केला जात नाही आणि निर्बुद्धपणे अज्ञानामध्ये, अंधकारामध्ये हा निर्णय घेतला जातो, हा निश्चय केला जातो. मग तो निश्चय काय करतोय आपण, की त्या निश्चयाला खरंच जायला पाहिजे का, तो वाईट आहे ती गोष्ट, हे वाईट चांगलं बघण्याची बुद्धीच काम करत नसते. अशा प्रकारे ह्या तामसिक निश्चय आणि मग कुठेतरी तो वाईट अधःपतनाला नेतो आणि कुठेतरी मग त्या वाईट मार्गाला जाऊन मनुष्याचा नाश होण्याकडे त्याचा मार्ग असतो. असा हा निश्चय झाला. आता हे आपल्याला बघायचंय की सुख कशामध्ये, मग मनुष्याची व्याख्या काय आहे, सुखाविषयीची, समाधानाविषयी काय मनुष्य सांगतोय, सात्विक मनुष्य कशाला समाधान मानतोय, सुख मानतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे आरंभी विषासमान प्रतीत होते, परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. इंद्रियाच्या विषयाशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते, परंतु जे विषयाप्रमाणे असते, त्या सुखाला राजसी सुख म्हटले जाते. 18.39. आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही काही शब्द मी परत नीट करेन, क्षमस्व त्याच्यासाठी, पण सांगण्याचा उद्देश, तर सुख, मग हे सुख कशामध्ये मानलं जातं, सात्विक व्यक्ती हे सुख कशामध्ये मागते, ही समाधान कशामध्ये मानते, तर जे आरंभी, मग कुठेतरी ती फळ कुठेतरी शेवटी ते अमृतामध्ये नेत आहे, पण तो मार्ग कसा आहे हो, तो मार्ग थोडा काट्याकुट्याचा आहे, तो मार्ग थोडा कष्टाचा आहे. सुरुवातीला थोडं विषासमान वाटेल, सुरुवातीला खूप त्रास, अवहेलना सहन करायला लागतील, पण कुठेतरी जाऊन शेवटी त्याचं फळ चांगलं मिळणार आहे. कारण मनुष्याच्या ठिकाणी, आणि म्हणूनच कुठेतरी साक्षात्कार, कुठेतरी ती भावना, चांगली भावना त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच जेव्हा ही साक्षात्काराची भावना, ही सुरुवातीला जरी ते विषासमान वाटत असलं तरी त्याची कुठेतरी परिणिती ही अमृतात होणार आहे. तो मार्ग काट्याकुट्याचा असला, खूप क्लेशांचा असला, तरी ती परीक्षा बघितली जाते आणि तो नक्कीच मार्ग कुठेतरी अमृतामध्ये संपन्न होणार आहे. आणि हा जो साक्षात्कार ज्याला होतो, त्या सुखाला, जे सुख याच्यामध्ये मानलं जातं, या सुरुवातीच्या विषासमान पण नंतर अमृततुल्य अशा सुखाला हे सात्विक सुख मानलं जातं. परंतु जे राजसिक सुख, हे सुरुवातीला खूप अमृतासारखं दिसतंय हो, कारण सगळी छान चौकी दिसतीये, कारण सगळ्या इंद्रिय विषयांशी संयोग करायचा आहे, मला हे हवंय, मला ते हवंय, स्टेटस सिम्बॉल आहे, मला हे मिळवायलाच पाहिजे, ही प्रतिष्ठा मिळवायला पाहिजे, इतका पैसा मिळवायला पाहिजे, तरच मला हा मान मिळेल, तरच मला हे मिळेल. कारण हे सगळं अमृतासारखं वाटत असतं, सगळं छान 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 दिसत असतं, ग्लॅमरस दिसत असतं, परंतु जे कुठेतरी नंतर कुठे नेतंय हो, नंतर कुठेतरी ते विषाप्रमाणेच, विषया नाहीये, ते विषाप्रमाणे असतं. म्हणून जे अमृताच्या मार्गाने नेतं, पण ते कुठेतरी शेवटी त्याची परिणिती विषामध्ये होते, तो मार्ग कुठेतरी विषामध्ये संपतो, त्या गोष्टीला, त्या सुखाला कुठेतरी राजसिक सुख मानलं जातं, जे उत्कटतेमध्ये चुकीचे निर्णय घेऊन आणि चुकीच्या मार्गाने केलं जातं. तो मार्ग असतो तो अमृतासारखा दिसणारा, पण कुठेतरी चकचकीत असतो आणि त्याच्या खाली काय दडलं हे दिसत नसतं, आणि म्हणूनच त्याला कुठेतरी त्या सुखाला राजसिक सुख म्हटलेलं आहे. आणि मग ज्याच्यामध्ये असा
साक्षात्कार आहे, जे आरंभापासून शेवटपर्यंत सगळा मोह, सगळा भ्रम असतो, निद्रा, आळस आणि या सगळ्या अंधकारामध्ये ते सुख मानलं जातं आणि मग ह्याच्यामध्येच आनंद आहे, स्वसुखामध्येच आनंद मानला जातो, की मी झोपणार, असं करणार, तसं करणार आणि माझ्या जीवाला असा आराम देणार, की कारण मग कर्म करायचं नसतं. कुठली गोष्ट सात्विकतेने काय किंवा राजसिकतेने काय, पण कुठल्या गोष्टीचं अज्ञानच असतं आणि म्हणून ती फक्त मोहामध्ये बुडालेली गोष्ट असते. मग त्याच्यामध्ये सगळा निद्रा, आळस, प्रमाद आणि सगळ्या गोष्टींचा लोभ, मोह, माया या सगळ्या बंधनांमध्ये ते जखडलेलं सुख असतं आणि अशा सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्लाइड बदला मग. हो. आता त्याच्यावरून काय निकाल मग? या सगळ्यावरून ज्या ज्ञानाला बघितलं आपण, ज्या कर्त्याला बघितलं, जो सात्विक कर्म करतो आहे आणि या सगळ्या आपल्या अध्यायांवरून आपण जे कर्म बघितलं, आपण ज्ञान बघितलं आणि प्रत्यक्ष 7 ते 12 याच्यामध्ये भक्ती बघितली. मग ह्या सगळ्यांमधला निर्णय, की या सगळ्या भगवद्गीतेच्या अध्यायांमध्ये जो मार्ग तुम्हाला 6च्या जवळ आहे, तो फक्त कर्म करायला लावतो. मग तो इतका चांगला नाही की जिथे तुम्ही फक्त कर्म करताय. मग 12च्या जवळ म्हणजे स्वतःला कुठेतरी 6 ते 12 मग 7 ते 12 मध्ये भक्तीच्या जवळ की अजून थोडंसं वरती आणायचे. ती भक्तीला कुठेतरी कमतरता पडतीये कशाची तरी. कारण कर्म केलंय, कर्म करून भक्ती पण मिळवताय. भक्तीचा मार्ग उच्च दाखवलाच आहे जो सगळ्याच्या मध्ये आहे. पण त्याच बरोबर त्याला ज्ञानाची जोड असणं पण आवश्यक आहे. आणि म्हणून जे 13 ते 18 हे ज्ञान, दिव्य ज्ञान, परम गुह्य, गुह्य झालं, गुह्यतम झालं आणि मग परम गुह्य ज्ञान देऊन भगवंतांनी त्या ज्ञानाचा गाभा अर्जुनासमोर ठेवलाय. आणि मग तो गाभा जो सांगतो आहे की जे परमात्मा, जे परम तत्व ज्यांनी जाणलं, जे ध्येय आहे की ज्ञानाचं ध्येय त्या परमात्म्याला जाणण्याचं आणि जे जे अक्षराच्या खूप पलीकडे आहे, ज्या परा अपरा शक्तीच्या पलीकडे जाऊन हे जाणलं आहे, त्या 18 अध्यायांना जाणल्यानंतर येस, मग तो थंब आलेला आहे की मग ते परिपूर्ण झालेलं आहे. जे कर्म आणि भक्तीच्या मार्गातून ज्ञान मिळवून जे परिपूर्ण भक्तीच्या मार्गावर गेले की मग तो भक्तीचा मार्ग सगळ्याच्या मध्ये छान ठेवलेला आहे. कारण त्या भक्तीला एक वेगळाच अवीट गोडी आहे आणि म्हणून ते लिफ्टचा मार्ग सांगितलाय. मग त्या भक्तीला ज्ञानाची जोड असणं पण आवश्यक आहे. नुसती भक्ती भगवंतांनी सांगितलीये की भगवंतांचं नामस्मरण करण्याने भगवंतांच्या स्वतःला साक्षात्कार आणि भगवंतांना पूर्ण काय म्हणतो ना की भगवंतांच्या स्मरणामध्ये स्वतःला नेणं, नामस्मरण करणं हा तर कलियुगाचा यज्ञ आहे. पण हे परम तत्व सुद्धा जाणा. प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या विभूती सांगितल्यात, प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या अभिव्यक्ती दाखवल्यात, सूचक दाखवली आहेत कशामध्ये भगवंतांना बघितलं जातं. आणि हे ज्ञान घेण्याचा जे 13व्या अध्यायापासून आपण क्षेत्रज्ञापासून जे आपण त्रैगुणांचं सगळं ज्ञान घेतलंय आणि मग या त्रैगुणांचा प्रभाव जाणणं आणि म्हणून त्या सात्विक, राजसिक आणि तामसिक गुणांमधला गुणदोष आणि त्या गुणांमधला फरक जाणणं हे अत्यंत आवश्यक आहे. हे ज्ञान जो घेईल तो ज्ञानाने परिपूर्ण आणि मग त्या भक्तीला तो भक्कम करू शकेल आणि त्या भक्तीला परिपूर्ण करू शकेल. ते कर्म करेल, ते कृष्ण भावना भावित कर्म करेल भक्तीच्या जोडीने आणि ज्ञानाच्या जोडीने. अशा प्रकारे 18 अध्याय हे थंब दाखवतायत. कारण कुठेतरी थोडं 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 पुढे सरकलं जातं, पण जेव्हा ते परिपूर्ण करायचं आहे ते पूर्ण 18 अध्याय दाखवतायत. म्हणून हे कुठेतरी हे सात्विक, राजसिक आणि तामसिक या सगळ्या जेव्हा आपण हे ज्ञान घेतलंय त्यावरून हा कुठेतरी एक छान स्लाइड बनवली त्यांनी की म्हणून हे सुरुवातीला फक्त 4 अध्याय ऐकले, 2 अध्याय ऐकलेत आणि सोडून दिला गुरु. नाही कळत हो. म्हणून ते कुठेतरी असं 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 आहे. पण जेव्हा आज सगळे तुम्ही इथे बरोबर आहात, जे कोणी 15 आहेत, 14 आहेत, 12 आहेत, 10 आहेत किंवा 17-18 जण आहात, नंबर महत्वाचा नाही. तुम्ही त्या 18 अध्यायापर्यंत हे ज्ञान घेतलेलं आहे. हा ज्ञानाने तुम्ही परिपूर्ण केलाय. मग आचरणात आणणं पूर्ण तुमच्यावर आहे आता. आता बॉल इज इन युअर कोर्ट. भगवंतांनी तुम्हाला 18 अध्यायांचं ज्ञान दिलेलं आहे. आता काय करायचंय तुम्हाला हे तुमच्यावरती सगळं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला
तू सात्विक समज. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुठेतरी रिपीट झाले आधीचं. आपण त्या Repeat झालंय. श्लोकामध्ये आपण त्या श्लोकामध्ये बघितलेलं की ज्याच्यामध्ये आपण सात्विक, राजसिक आणि तामसिक ज्ञान बघितलं. हे फक्त एका कृतीने दाखवलं की कसं प्रत्येकामध्ये परमात्मा, की प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा वास आहे. हे आध्यात्मिक ज्ञान ज्याला आहे त्याला सात्विक ज्ञान म्हटलंय. ही एक स्लाइड आली म्हणून ते त्याप्रमाणे सांगितलं गेलं. हरे कृष्ण माताजी. हरे मग कृष्ण आता माताजी. ज्ञान निश्चय, आता सात्विक निश्चय हे पुन्हा साधारण त्याच रिपीट स्लाइड आल्यात. नाही वाचलं हे तरी चालेल, की ज्याने तो निश्चय खंबीर केलेला आहे तो सात्विक निश्चय, जो आपण सगळ्या नियमांमध्ये बद्ध आहे. अशा प्रकारच्या निश्चयाला आपण बघितलंय की जो सात्विक निश्चय आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे आता बघतो आहोत की मग कशा प्रकारे ब्राह्मण कर्म, क्षत्रिय कर्म आणि याला कशा प्रकारे चातुर्वर्णाने त्याची विभागणी केलेली आहे. शमोदमस्तपः शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम. मग आता त्याचे गुण काय आहेत महत्वाचा माताजी? हरे कृष्ण माताजी. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, न्याय, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. म्हणून हे कर्म, आता जसं मी म्हटलं की चातुर्वर्णाची विभागणी ही पूर्णपणे मनुष्याच्या कर्मानुसार भगवंतांनी केली आहे. त्याच्यामध्ये कुठलाही त्याचा जन्म नाहीये, त्याच्यामध्ये कुठलाही त्याचं धर्म नाहीये, कुठल्याही धर्माला त्यांनी अनुसरून केलेलं नाहीये की असा धर्म, मग ते चांगलं आचरण. मग धर्म कशाला? तर चांगलं सत्य वागणं हा धर्म. परंतु कुठलीही विभागणी त्याच्यावर केलेली नाहीये आणि फक्त कर्मानुसार ती विभागणी. मग जे बुद्धिमत्ता, जे ज्ञान, जे कोणी त्यांच्यामध्ये आहे आणि त्या व्यक्तीला ते मग कशा प्रकारे त्याचा स्वभाव असतो, तो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र कशा प्रकारे त्यांचा, मग कुणालाही कमी लेखलेलं नाहीये भगवंतांनी. प्रत्येक जण आपापल्या कार्यामध्ये निपुण आहे आणि कशा प्रकारे त्यांनी आपल्या कार्यामध्ये व्यस्त असावं. आणि म्हणून त्या ब्राह्मणाचे गुण काय असावेत? तर शांत असावा, आत्मसंयमी. कारण ब्राह्मण ज्याला सर्व ज्ञानी म्हटलंय, की ज्ञानाने परिपूर्ण म्हटलंय ब्राह्मण या वर्गाला, की अशा प्रकारे ज्ञान आहे ज्यांच्याकडे. आणि म्हणून त्यांनी तपस्याने, पावित्र्याने, सहनशीलतेने, प्रामाणिकपणे, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता या सगळ्या प्रकारचे गुण त्यांच्यामध्ये स्वाभाविक प्रमाणात, स्वाभाविक स्वरूपामध्ये असतात. मग त्याच प्रकारे क्षत्रिय कसा असावा? तर शौर्यम तेजो धृतिर्द्राक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धांमध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. हरे कृष्ण माताजी. मग जो अर्जुन, हरे कृष्ण माताजी, अर्जुनाला जे भगवंतांनी सांगितलं की तू क्षत्रिय आहेस, तू तुझं कर्म त्यांना राज्य करायचंय, त्याला युद्ध करायचंय, मग तो कशा प्रकारे हवा? तर तो शौर्य, तेज, निर्धार, त्याचा निर्धार असावा, दक्षता असावी. कारण त्यांनी दक्ष असणं, की शत्रू कशा प्रकारे चाल करू शकतो, युद्धामध्ये धैर्य पाहिजे, करेज पाहिजे, औदार्य पाहिजे, नेतृत्वाची भावना पाहिजे. आणि हे स्वाभाविक गुण एका क्षत्रियामध्ये असणं हे आवश्यक आहे. हे क्षत्रियाचे गुण झाले. मग वैश्य आणि क्षुद्राला कशा प्रकारे सांगितलंय ते भगवंत सांगता आहेत आपल्याला. कृषी गोरक्षमाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म क्षुद्रस्यापि स्वभावजम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्याचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतराची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे जे क्षुद्र आणि वैश्य आहेत, मग क्षुद्र आणि वैश्य काय, कोणी कमी नाही हो. तर वैश्य काय करतो? व्यापार करतो. जो कृषी करतो, जो गोरक्षा करतो, जे वेगवेगळे व्यवसाय करतो, हे ज्याच्या स्वभावामध्ये ते गुण असतात आणि त्याच्या स्वभावानुसार हे त्याचे व्यवसाय आणि त्यानुसार तो ते करू शकतो. आणि त्याचप्रमाणे शूद्र काय करतो? तर सेवा करण्यामध्ये, श्रम, कष्ट जे आपण बघतो, लेबर, हे सगळं कष्ट हे सगळे शूद्र लोक करतात. आणि म्हणून त्यांच्या स्वभावानुसार ते कर्म करत असतात आणि त्या कर्मानुसार त्यांना त्याप्रमाणे विभागलं गेलेलं आहे आणि त्यांनी त्यांचं त्याप्रमाणे कर्म करावं. अशा प्रकारे हे चातुर्वर्ण सांगत असतात आपल्याला. यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं
स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विन्दन्ति मानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व जीवाचा उद्गम आणि सर्व व्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. जसं भगवंतांनी सांगितलं की भगवंतांना सगळे प्रिय आहेत. मग ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, क्षुद्र असो, वैश्य असो, त्यांनी आपापली कर्म करून भगवंतांना बघा किती सुंदर सगळ्यांमध्ये भगवंत दाखवले. मग प्रत्येकाने आपलं कर्म अर्पण करा भगवंतांना. मग भगवंतांकडे तुम्ही नक्की परमसिद्धी प्राप्त करू शकता. मग ब्राह्मणाने त्याला तपस्या, त्याचं ज्ञान करावं. मग क्षत्रियाने त्याचा धर्म पाळावा, वैश्याने आपला धर्म पाळावा, क्षुद्राने आपला धर्म पाळावा. आणि म्हणूनच हे सगळं करून सुद्धा तुम्ही परमसिद्धी प्राप्त करू शकता. म्हणजे तुम्ही तुमचं कर्म, म्हणूनच कर्मयोगाला भगवंतांनी अत्यंत महत्व दिले की मग तिथे ते कर्म, हे कर्म तुम्ही कुठल्या भावनेने तुमचं कर्म करताना तुमची भावना कृष्ण भावना असावी आणि त्या स्वकर्माद्वारे सुद्धा तुम्ही भगवंताला प्राप्त करू शकता. त्या स्वकर्माद्वारे तुम्ही सिद्धी प्राप्त करू शकता. मग तो कुठल्याही वर्णाचा मनुष्य का असेना. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला 1 मिनिट द्या फक्त. हरे कृष्ण. क्षमस्व माझी मुलगी जरा बाहेर निघाली. 1-2 मिनिटं बोलले. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म
कुर्वन् आपनोति किल्बिषम. म्हणजे आता माताजींनी वाचू नका माताजी परत. हरे कृष्ण. तर हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला बघा कर्म म्हणजे कर्म करताना म्हणून भगवंतांनी आधीच्या स्लाइड मध्ये सांगितलं की वर्णानुसार कर्म करा. तुम्ही आपल्या कर्मानुसार जे काही कर्म कराल ते मनापासून करा आणि ज्या भावनेने कराल त्या कर्माने सुद्धा तुम्ही सिद्धी प्राप्त करू शकता. ती भावना महत्वाची आहे की भगवंतांना स्मरून आणि मला अर्पण करा. ते कर्म कराल त्याच्यातूनही तुम्ही साधू शकाल. तुम्ही कर्म करून बसलेत, आपलं सगळं सोडून दिलंय आणि तुम्ही मी काही करणार नाही, इच्छाही नको, मला कर्मही करायला नको, तसं नका करू. तुम्ही कर्म करूनही मला प्राप्त करू शकता. आणि म्हणून इथे काय दाखवलंय की इथे दाखवलंय जेनो काम तेनो थाय. आता ही व्यक्ती सांगतेय की तुम्ही सगळ्यांनी झाडावर चढून दाखवा. शक्य आहे का हो? माकड चढेल झाडावर, हत्ती चढेल का हो? हा पेंग्विन चढेल झाडावर, मासा चढेल झाडावर. त्यांनी प्रयत्न करणं सुद्धा गरजेचं नाहीये, कारण ते प्रयत्न करतील तर फसतील त्याच्यामध्ये. कारण हत्ती काय हो, हत्ती तर झाडच मोडून पडेल ते. मग ज्यांनी हा टास्क दिलेला आहे तर तो मनुष्याने तो मनुष्य सांगतोय, पण तो असं सांगणं एकतर चुकीचं आहे आणि म्हणूनच ते प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने, मग भले तुम्ही तुमचं कर्म करताना सांगण्याचा उद्देश इथे हा आहे की तुम्ही तुमचं कर्म करताना जरी ते दोषपूर्ण झालं, काही त्याच्यामध्ये कमी जास्त झालं तरी चालेल, पण तुम्ही स्वतःचं कर्म करा. मग म्हणून अर्जुनाला सांगितलं की तू युद्ध कर. क्षत्रिय आहेस, तुझा धर्म युद्ध करणं आहे. पण उद्या जर तू संन्यास धर्म स्वीकारला आणि तू जर ब्राह्मण धर्म स्वीकारून भिक्षा मागायला गेलास आणि एखाद्याने जर तुला भिक्षा घातली नाही, तू तलवार काढशील हो. कारण तू धर्माने क्षत्रिय आहेस. तुझं क्षत्रिय कर्म आहे. मग तू असं करायला गेलास, तू जर त्याचं कर्म करायला गेलास, तर तू ते करू नाही शकणार पूर्णपणे. तसं यांचं आहे की हे त्यांना टास्क दिला आणि त्यांना जर सांगितलं तुम्ही झाडावर चढा इतरांना, तर पाण्यातला मासा तर करूच शकत नाही हे. आणि म्हणून ते करायला जाणं आणि त्याच्यामध्ये कुठेतरी निपुणता स्वतःची गाजवायला जाणं हे सुद्धा चुकीचं आहे. मग त्याने काही तुम्ही तुमचं पाप लपवू शकत नाही किंवा ते तुम्ही गोष्ट करताय म्हणून तुम्ही तुमच्या कोणी मोठं काही दाखवू शकत नाही. पण तुम्ही तुमचं कर्म योग्य पद्धतीने करायचा प्रयत्न करा. मग त्या प्रयत्नामध्ये थोडंसं यश अपयश असू शकतं हो. परंतु मग ते स्वभावाला अनुसरून की मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. मग त्याच्यामध्ये कुठलीच चुकीची भावना नसते. तुम्ही आपलं कर्म करताय आणि तुम्ही ते चांगल्या भावनेने करताय. मग दुसऱ्याच्या ह्याच्यात इंटरफिअर करायला जाऊच नका. त्याचं कर्म किती चांगल्या पद्धतीने कराल हे कोणी विचारलं नाहीये, पण तुम्ही तुमचं कर्म योग्य पद्धतीने करा, हे महत्वाचं आहे. हे अत्यंत की स्वकर्म आणि स्वधर्माने ते कर्म करणं की स्वतःच्या स्वभावानुसार ते कर्म करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जी व्यक्ती आत्मसंयमी की ज्याने इंद्रियांवर नियंत्रण मिळवलं, जी सात्विक व्यक्ती, जे आपण सगळी ज्ञान बुद्धी कर्ता कर्म निश्चय आणि कशा प्रकारे त्यांनी समाधान मानायचंय, कारण त्यांना अनासक्ती आहे त्याच्याबद्दल आणि प्राकृत भोगांना जो पुष्ठ लेखतोय तो संन्यासा, मग तो कुठेतरी मनाचा संन्यास, त्या संन्यासाद्वारे मग कुठेतरी त्या संन्यासी भावना ही मनाची मानसिक संन्यास की कुठेतरी कर्माला टाळत नाहीये, त्या कर्म बंधनातून मुक्तता देणारी ती अवस्था तो प्राप्त करतोय आणि त्या बंधनातून स्वतःला की कुठेही जखडून ठेवत नाहीये, कुठेही तो स्वतःला त्या बंधनांमध्ये अडकवत नाहीये कर्म करताना. आणि मग ही भावना जेव्हा तो परिपूर्ण जेव्हा ती करतो आणि या अवस्थेला जेव्हा तो पोचतो तेव्हा ती परमोच्च अवस्था आहे. म्हणून तो कुठेतरी मनाचा संन्यास, कुठेतरी ती आतून संन्यासी भावना, की तो संन्यास कशाचा आहे तर त्या भावनांचा आणि कुठेतरी त्या इंद्रियांवर मिळवलेली ती नियंत्रण आहे, कुठेतरी ती आसक्ती आहे आणि त्याद्वारे जे कर्म आपल्याला कर्मबंधनापासून मुक्त करायला बघतात ती परिपूर्ण अवस्था आहे. आणि ती अवस्था जो प्राप्त करतो तो परमोच्च अवस्थेला जातो, जो मोक्षाच्या अवस्थेला प्राप्त करू शकतो. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयाचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिथ्याहार करतो
आपली काया, वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टीचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्वरी रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा की हे आपण आधीच्या अध्यायांमध्ये सुद्धा बघितलंय की आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन निश्चयाने मनोविग्रह की जो ज्ञानी पुरुष असतो तो सर्वांना कशा प्रकारे सगळ्यांना समान दृष्टीने बघतो आणि म्हणूनच इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती द्वेष यांच्यापासून मुक्त होऊन जो एकांत स्थळी का राहतो, कारण कुठेतरी भौतिक सुखांपासून स्वतःला त्याला वंचित करायचं असतं. जो निस्त आहार करतो, नाही कुठेतरी तो आहे की जो नित्य आहार म्हणजे तो सात्विक आहार, ज्याची काया वाचा मन, जे आपण बघितलं की जे वाचिक तप असतं, जे शारीरिक तप असतं, जे सात्विक गोष्टी करून जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध, भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी पासून स्वतःला मुक्त ठेवतो आणि मत्व म्हणजे कुठेतरी अहंकार नसतो आणि तो शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्कारी. म्हणूनच असा मनुष्य, ज्या मनुष्याने आपण हा मनुष्याला बघतोय की जो आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये सगळ्या जीवांमध्ये परमात्म्याला बघतो, सर्वांना समान दृष्टीने. हे गोष्टी आपण परत परत काही रिपीट करू की जो आपण स्वभाव बघितला, जे ज्ञान बघितलं आणि जी बुद्धी, जी सात्विक बुद्धी बघितली आणि मग तीच कुठेतरी कशा प्रकारे वाढीस लागून आत्मसाक्षात्कारी भावनेकडे नेते की कुठेतरी परमात्म्याचा अंश आहोत आपण, सगळे परमात्म्याचा अंश आहोत. या एकाच परमात्म्याचा, जे आपण दोन पक्षी बघितले, आत्मा आणि परमात्मा, हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये जो बघतो त्याला ती आत्मसाक्षात्काराची भावना आणि ती निश्चितच त्या भावनेने तो प्रगत होत असतो आणि मग त्या व्यक्तीमध्ये ते गुण दिसतात. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने परिपूर्ण युक्त होतो, तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. जे आपण 15.5 मध्ये पण बघितलं की सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम. की मनुष्याने पुरुषोत्तमाला जाणायचंय. मग कशा प्रकारे पुरुषोत्तमाला जाणलं बघा. यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्व विद्भजति मां सर्वभावेन भावत. जो ज्ञानी पुरुष मला अशा प्रकारे तत्वतः पुरुषोत्तम म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने मला वासुदेव परमेश्वरालाच जाणतो. हे आपण 15.5 आणि हे 15.19 की या अध्यायामध्ये आपण आधीच बघितलं पुरुषोत्तम योगामध्ये की मला माझ्या पुरुषोत्तम भगवान, मग हे भगवंतांच्या धामाला पोचतं, जिथे आपण वैकुंठ धाम, भगवंत धाम बघतो आहोत, गोलोक बघतो आहोत की जे भक्ती पूर्ण, की सगळे भक्तीमध्ये रममाण आहेत. स्त्री पुरुष हे अत्यंत स्वतःला भगवंतांच्या भक्तीमध्ये ज्यांनी रममाण केलेलं आहे, अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा या भगवत धामामध्ये तो पोहोचतो आणि मग त्यालाच या ज्यांनी भौतिक सुखातून स्वतःला अनासक्त करून घेतलेला आहे आणि जो भगवंतांच्या भक्तीमध्ये आसक्त होतो आहे, अशा या भगवंत भक्तीमध्ये जो स्वतःला जाणतो, ज्याने या पुरुषोत्तम परम तत्वाला जाणलेलं आहे, तोच स्वतःला या मार्गावर मार्गस्थ करू शकतो. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आपले श्रीला प्रभुपाद आहे तिथे. शुद्ध भक्त
सर्व प्रकारची कर्म करीत असला, की सर्व प्रकारची कर्म की ज्यांना मी म्हटलं की तुम्हाला, की ज्यांना विचारला प्रश्न रिपोर्टरनी, की तुम्ही इकडे जाताना ही गाडीमधून जाता, त्या गाडीमधून जाता, मग तुम्ही एकीकडे सांगता की सगळ्या या गोष्टींचा त्याग केला पाहिजे. अहो, पण त्याग करायला कर्मसन्न्यासामध्ये सांगितले, की तुझं काय आहे इथे? की तू कोण त्याचा त्याग करणारा? परंतु जेव्हा ते कर्म तू कृष्ण भावनेसाठी करतोय, तेव्हा ते कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी करतोय, तेव्हा ते भगवंतांच्या कर्मात, ते भगवंतांना अर्पण केलेलं जातंय आणि असा फक्त शुद्ध भक्तच विचार करू शकतो आणि तो सर्व प्रकारची कर्म करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली, माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. म्हणून तो जे कर्म करतोय ते कशा भावनेने करतोय हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच जिथे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसतायत चित्रामध्ये आणि कशा प्रकारे यांनी श्रीला प्रभुपादांनी कशा प्रकारे या कृष्ण भावनेचा आणि या कृष्ण मंत्राचा महामंत्राचा प्रसार करून प्रत्येकाच्या या मनामध्ये कृष्ण भावना बघा परदेशामध्ये जाऊन ज्यांना कृष्ण कोण आहे हे सांगण्यापासून तयारी होती, सुरुवात होती. अशा आपल्या श्रीला प्रभुपादांनी शुद्ध भक्तांनी प्रत्येकाच्या मनामध्ये या भावनेचा प्रसार केलेला आहे आणि कशा प्रकारे कृष्ण भावनेमध्ये त्यांचं जेव्हा संवाद होतात ते कशा प्रकारे मनुष्य त्याच्यातनं आनंद मिळवतो. मच्चित्तः सर्व दुर्गाणी मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि न विनङ्क्षसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झाला तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेने एक कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण माताजी. तू या भावनेने युक्त झालास, माझ्या कृपेने बद्ध जीवनातील संकट या महासागरामध्ये गटांगळ्या खायच्या नसतील. आपण ते चित्र बघितलं होतं की ज्याच्यामध्ये भगवंत हात देत आहेत. तू या बद्ध जीवनातील सगळी संकट या भवसागरामध्ये तरुण जाशील. पण तू काय केलं पाहिजे तर तू ती भावना जोपासली पाहिजेस. तू माझ्या भावनेने युक्त केलं पाहिजे स्वतःला. आणि जर तू या भावनेने कर्म करायची नसतील, तुला सकाम कर्मामध्येच अडकायचं असेल, भौतिक बंधनांमध्येच अडकायचं असेल आणि त्या अहंकाराने कर्म करायचे असतील, इंद्रिय तृप्तींसाठी करायची असतील आणि माझे न ऐकता तुझे जर कर्म केलंस तर तू नक्कीच नाश पावशील आणि मग कुठेतरी तुझा नाश निश्चित आहे. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा की यंत्रावरती आरूढ आहेत. मग जसं आपण बघितलं त्या दिवशी की आपण जेव्हा आपण वेगवेगळ्या क्रियांमध्ये मग क्षेत्र आणि क्षेत्रज्ञामध्ये आपण बघितलं 13व्या अध्यायात की कशा प्रकारे या क्षेत्रज्ञ हा क्षेत्रज्ञ कोण आहे? आत्मा आणि परमात्मा दोघही आहे. बघा या आत्म्याच्या बाजूला परमात्मा आहे हे आत्म्याला कळतच नाहीये. कारण त्याला कळत नाहीये की तो शरीराच्या बाहेर आल्यानंतर हे शरीर कसं होतं? निर्जीव होतं. आणि म्हणून या क्षेत्राला जाणणारा हा आत्मा आणि परमात्मा आहे. परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे. तो जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे आणि म्हणूनच जर या कारमध्ये कार चालवणारा ड्रायव्हरच नसेल, तो आत्मा नाहीये, त्याला परमात्मा ज्याला निर्देश करणारा परमात्मा नाहीये, मग कशा काय या देहाची? आणि म्हणून या देहामध्ये आपण आरूढ आहोत की फक्त मेकॅनिकली काम करतोय आणि जाणून नाही घेते की तो आत्मा काय, तो परमात्मा काय. हे ज्ञान ज्यांना आहे त्यानेच फक्त ते मायेच्या बनवलेल्या त्या बंधनातून ते बाहेर पडू शकतात. अदरवाईज ते सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. ते फक्त मेकॅनिकली त्या मायेच्या नियंत्रणाखाली काम करतायत. फक्त तो शरीर फक्त ते काम करतंय, पण ते कुठेतरी आत्मा परमात्म्याला जाणून ते करत नाहीये आणि म्हणून ते फक्त मेकॅनिकली फक्त ते यंत्रावर आरूढ असल्यासारखं काम केलं जाते. कारण त्या परमात्म्याला, त्या परमेश्वराला, हृदयात स्थित असलेल्या परमेश्वराला जाणलं पाहिजे. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे ज्याला शरण जा त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. की जेव्हा हा राजा दाखवलाय, मग हा चैतन्य महाप्रभूंच्या काळातली ही गोष्ट आहे
की ज्याच्यामध्ये ज्यांनी या राजाने जगन्नाथ यात्रा आयोजित केली होती. असा हा राजा, पण त्याला चैतन्य महाप्रभूंचं दर्शन झालेलं नव्हतं. आणि मग दर्शन का? कारण तो राजा असल्यामुळे मग चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की कुठेतरी तो भौतिक बंधनांमध्ये आहे सगळ्या. अशा व्यक्तीला की जो फक्त स्वतःसाठी आणि स्वतःच्या गोष्टीने विचार करून जर तो त्याच्याच कर्माने कार्य करत असेल, तर अशा व्यक्तीला भेटायला चैतन्य महाप्रभू तयार होत नाही. परंतु तो राजा प्रत्येक मग काय करतो, तर जिथे जगन्नाथ यात्रा भरणार असते पुरीला, तिथे जेव्हा चैतन्य महाप्रभू येणार असं कळतं, तेव्हा तो राजा प्रत्यक्ष येतो आणि तिथे ती जागा साफ करण्यासाठी हातामध्ये झाडू घेतो. आणि मग तेव्हा चैतन्य महाप्रभू त्याला दर्शन देतात आणि मगच त्याला कुठेतरी दर्शन आणि कुठेतरी ती प्राप्ती होते. कधी? जेव्हा तो शरण जातो भगवंताला, की मग ते कर्म हे करतोय, हे कुठेतरी भगवंतांसाठी कर्म करतोय, त्या सेवेमध्ये करतोय, त्या जगन्नाथपुरीच्या यात्रेमध्ये तो स्वतः ते कर्म करतोय. मग ते कुठेतरी कमीपणाचं पाप समजत, कमीपणाचं कर्म नाही. तो राजा असूनही ते कर्म करण्यासाठी स्वतःला शरण जातो भगवंताला आणि मगच त्याला त्या परमधामाची, मगच भगवंत प्रत्यक्ष त्याला दर्शन देतात. अशी पुराणामधली कथा आहे, की मग तू परमसिद्धीसाठी तू शरण जा. जशा आपण 9 भक्तीच्या सेवा बघितल्या, स्मरण, श्रवणम, कीर्तनम, विष्णू, अर्चनम. अर्चनम, स्मरणम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम. या सगळ्या 9 भक्तीच्या सेवा आहेत. मग हे श्रवणम करताय हो, हे कीर्तनम मी माझ्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून ती मी उत्तम सेवा करताय, की ही भगवंतांची सेवा करताय सुंदर. आणि म्हणूनच जेव्हा हे आत्मनिवेदनम, भगवंतांना पूर्णपणे, जो अर्जुन सुद्धा शरण गेलेला आहे आणि भगवंताला पूर्णपणे जेव्हा शरण जाता तेव्हा त्या भगवद्धामाची, तेव्हा तुम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करता. आणि म्हणूनच भगवंताला शरण जाणं ही त्याला एक भक्तीचा मार्ग आहे. आणि म्हणूनच त्यामध्ये जेव्हा तो करतो, त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्याद् गुह्यतरं मया विमृच्छैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गृह्य ज्ञान सांगितले आहे. याचा परिपूर्ण विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. झालं. अर्जुनाचा जो त्याग आणि संन्यास याच्याबद्दलचा जो काही समज, गैरसमज होता, तो भगवंतांनी दूर केलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन भगवंतांनी ज्ञान, बुद्धी, सात्विक माणसाची बुद्धी कशी असावी, ज्ञान कसं असावं, त्यांनी कर्म करताना कुठल्या 5 घटकांचं आणि परमात्म्याला कसं जाणावं. आणि जो परमात्म्याला जाणतो आहे त्यांनी जेव्हा परमात्म्याला शरण जातोय, पुरुषोत्तमाला शरण जातोय, जो आपलं कर्म भगवंताला अर्पण करतोय, हे सगळं दिव्य ज्ञान, गुह्य, जो आपण शरीर नाही, आत्मा आहोत, परमात्म्याचा अंश आहोत. आणि ही प्रकृती परमात्म्याने बनवली आहे. सगळी सृष्टी जे ब्रह्मांडापासून, ज्या ब्रह्माला सुद्धा भगवंतांनी निर्माण केलेलं आहे, अशा या सृष्टीच्या उत्पत्तीला आणि या भौतिक आणि अपरा शक्तीला भगवंत प्रत्यक्ष कारणीभूत आहेत. आणि असे कारणांचे कारण, परम कारण भगवंत आहेत. हे जो जाणतोय, हे परम तत्व जो जाणतोय, हे अशा प्रकारचं सगळं गुह्य ज्ञान मी तुला दिलेलं आहे. असं हे ज्ञान घेऊन आता तुला काय करायचं आहे, हे तू तुझ्या इच्छेने ठरव. तू याचा पूर्ण विचार कर. तुझा समज, जो तुझा भ्रम झाला होता, की तू भ्रमामध्ये होतास आणि तुझे जे भ्रम मनातले होते, ते याने दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहेस का नाही करायचा आहेस, आणि तुझी इच्छा काय आहे त्याप्रमाणे तू वाग. अशा प्रकारे भगवंतांनी आता अर्जुनावर ती गोष्ट सोपवलेली आहे. सगळा ज्ञानाचा गाभा पूर्णपणे उघडलेला आहे अर्जुनासाठी. सगळ्या खजिन्यातनं ज्ञान भगवंतांनी, सगळं गुह्यतम ज्ञान भगवंतांनी, जे ज्ञानाचा राजा आहे, ते ज्ञानात ज्ञान परम गुह्य असं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. आणि सांगितलं, आता तुला जे करायचं आहे ते तू तुझ्या इच्छेने कर. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. आणि याच्याच प्रकारचा मी दुसरा श्लोक तुमच्यासाठी म्हणून दाखवते, जो आपण 9:34 वाचलेला आहे, तुम्हाला आठवत असेल तर. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसि युक्तैव महात्मानां मत्परायणः. सेम याचा श्लोक आपण ऐकलेला आहे, की ज्याच्यामध्ये भगवंत सांगतायत, सदैव माझं चिंतन कर, माझा भक्त हो. माझं मनुष्याला इतका सुंदर उपदेश केलेला आहे, की हे ज्ञान भगवंतांनी दिलंय, की जो तू करशील ते चिंतनामध्ये कर. मग अगदी तू
त्याच्यामध्येच गुंतून ठेवू नकोस, पण तुझ्या मनामध्ये मला ठेव. माझा भक्त हो, पूजन कर. मग जे तू करशील, अगदी पत्रम पुष्पम फलम तोयम, तू जे मला अर्पण करशील त्या अर्पणाने तू माझी पूजा कर, मला नमस्कार कर. याप्रमाणे तू निश्चितपणे मला प्राप्त होशील. आणि एक प्रतिज्ञेने मी तुला सांगतो की तू माझा प्रिय सखा आहेस. भगवंतांनी सांगितलंय, सुरुवातीपासून सांगितलंय की हे ज्ञान मी तुझ्यासाठी उघड करतोय अर्जुना, कारण तू माझा प्रिय शिष्य आहेस आणि प्रिय सखा आहेस. जिथे गुरु शिष्याचं नातं तयार झालं दुसऱ्या अध्यायापासून, पण हे ज्ञान मी तुला का देतोय, हे दुर्मिळ ज्ञान, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. ते साख्यम, हे साख्यम अर्जुन आणि कृष्णाचीच जोडी सांगते. आणि म्हणून हे साख्यम पूर्णपणे की भगवंतांनी अर्जुनाला आपला प्रिय सखा म्हटलेलं होतं आणि हे ज्ञान त्याला सांगितलं होतं. आणि म्हणूनच तू हे सगळं करून मला नमस्कार कर आणि माझी पूजा कर. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण माता. सर्व धर्मांचा त्याग कर, की कुठलेही धर्म बनलेले नाहीत, कर्माने मनुष्य आहे. पण जो काही अधर्म आणि जे कुठल्याही धर्माच्या नावाखाली कुठलीही गोष्ट केली नाही गेली पाहिजे, आणि त्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. सर्व पापांपासून मी तुला मुक्त करीन. मग जसा वाल्याचा वाल्मिकी झाला, त्याप्रमाणे ज्याप्रमाणे त्यांनी स्वतःचं पाप, मग अगदी मोक्षारींचा मोक्षारी ऋषी झाला, कारण कुठेतरी उपरती झाली, कुठेतरी त्या ज्ञानाने परिणिती झाली. ज्ञानाची परिणिती ही भक्तीमध्ये झाली आणि कुठेतरी स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावर घातलं गेलं. आणि म्हणूनच मग तू स्वतःला त्या पापापासून मुक्त करू शकशील. हे आपल्याला दिसलंय आधीच्या याच्यात पण. आणि म्हणून हे सगळं भगवंत आता एक सारांश म्हणून इथे या श्लोकातनं सांगितलंय. म्हणून तू भयभीत होऊ नकोस, तू भयाने व्यस्त होऊ नकोस. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन, न चाशुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगृह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून हे ज्ञान आता अर्जुनाला भगवंतांनी हे ज्ञान दिलंय. या ज्ञानाचं वाटप, या ज्ञानाला नक्कीच उपदेश करावा. भगवद्गीतेचा उपदेश हा सगळ्यांसाठी आहे. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे, परंतु कोणाला नाही स्वीकारलं? जो भगवंतांचा द्वेष करतो, जो माझा द्वेष करतो. जी द्वेषी भावना आपण कुणात बघितली? शिशुपालामध्ये बघितली. ज्या शिशुपालाचा नाश झाला, कारण मनामध्ये द्वेष होता, मत्सर होता. ज्या हिरण्यकश्यपूने ज्याचा नाश झाला, नृसिंहाचा अवतार घेऊन भगवंतांनी भक्ताचं रक्षण करण्यासाठी त्या मत्सराच्या, त्या द्वेषी, कारण कुठेतरी राग होता मनामध्ये. आणि म्हणूनच कुठलाही जो माझा द्वेष करतो त्याला हे परमगुह्य ज्ञान देऊन काहीही उपयोग नाहीये. कारण मनामध्ये तो द्वेषी भावना टाकली पाहिजे. ती मनातली द्वेषाची भावना टाकायची असेल तरच हे ज्ञान घेणं उपयोगी ठरेल. आणि जो द्वेष भगवंतांचा करतोय त्याला हे ज्ञान नक्कीच देऊ नये. जो भक्त आहे, ज्या मनामध्ये निष्ठा आहे, जो भक्तीच्या 8 टप्प्यांवरती निष्ठेने भगवंतांच्या भक्तांच्या सहवासाने कृष्ण प्रेमामध्ये स्वतःला लीन करू इच्छितोय, जो नामस्मरणाने सामर्थ्य वाढवू इच्छितोय, त्या भक्ताला हे परमगुह्य ज्ञान द्या. त्या भक्ताला हे ज्ञान देऊन नक्कीच तो दिव्य ज्ञानाची प्राप्ती करू शकेल. आणि जो मत्सर करतोय, द्वेष करतोय, त्याच्याशी निश्चितच हे या भावना शेअर केल्या जाऊ नये, याला सहभागी करून घेऊ नये त्या ज्ञानामध्ये. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति, भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः, न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः, भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य भक्तांना हे परमगृह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्यांच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणार नाही. हरे कृष्ण माता.
हरे कृष्ण. बघा आपले श्रीला प्रभुपाद आहेत मध्ये, की ज्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार केला. जे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे, ज्यांनी हे रहस्य सगळ्यांना सांगून शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत. मग असा शुद्ध भक्त जो भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल, सगळ्यांच्या मनामध्ये ती भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करेल आणि तो भक्त माझ्याकडेच माझ्या धामाला परत येईल, यात मुळीच शंका नाही. आणि अशा व्यक्तीपेक्षा मला कोणीही प्रिय नाही. म्हणून भक्त हे भगवंताला विशेष प्रिय आहेत. भगवंत रक्षण कशाचं करतायत हो, की तुम्हाला योग्य ते भगवंत देतील, पण तुम्हाला पाहिजे ते नाही तुम्हाला मिळणार. मग तुम्हाला हे पाहिजे ते पाहिजे नाही, तुम्हाला योग्य ते मिळेल. पण भक्त हे भगवंतांना विशेष आहेत आणि त्याची काळजी काय घेतायत, तर भक्तांचं रक्षण करतायत. कारण त्या भक्तीचं रक्षण करतायत, त्या भक्तीच्या भावनेला भगवंत जपणार आहेत. तू फळं लाव, तू झाड लाव, पण त्या फळांची अपेक्षा, त्यांची काळजी मी घेईन. त्या अपेक्षा करू नकोस किती येणार आहेत, 2 येणार, 4 येणार, त्यांची काळजी मी निश्चित घेईन. म्हणून त्यापेक्षा भगवंतांना कोणीच वेगळा प्रिय नाही. म्हणून हा भक्त भगवंतांना विशेष प्रिय आहे. त्याच्यापेक्षा कोणीही भगवंतांना प्रिय असणार नाही. हरे कृष्ण. अध्येशते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाह मिष्टः स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इतकं सुंदर असं वर्णन केलंय बघा, की जो या भगवद्गीतेचं, जो आपल्या संवादाला पुजतोय, जो आपल्या संवादाचं अध्ययन करतोय, तो आपल्या बुद्धीद्वारे माझं पूजन करतोय. इतकी सुंदर ही सेवा तुम्ही करताय, की हे अध्ययन आपण करतोय माझ्या मार्फत. मी तुम्हाला संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतेय आणि या पवित्र संवादाचं तुम्ही जे अध्ययन करताय, ही भगवंतांची सेवा करताय आणि म्हणूनच तो आपल्या बुद्धीद्वारे तुम्ही भगवंतांची पूजा करताय, या द्वारे तुम्ही भगवंतांची भक्ती करताय. आणि म्हणूनच हे संवाद जोपर्यंत जो पोचवेल तो शुद्ध भक्त, जे श्रीला प्रभुपाद आहेत. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरहा सोऽपि मुक्तः शुभां लोकान् प्राप्नुया पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण माताजी. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे भगवंतांनी आधी सांगितलं आधीच्या याच्यामध्ये, की जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो, मग हे सगळे जे श्रवण करणारे, कीर्तन भगवंत करतात, श्रीला प्रभुपाद करतायत, पण श्रवण करतो आणि तो सर्व पापातून मुक्त होऊ शकतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. म्हणजे श्रवणम ही सुंदर असे भगवंतांची सेवा करतोय. आणि जो श्रद्धेने, मनामध्ये श्रद्धा, जिथे इच्छा आहे तिथे मार्ग आहे. मनामध्ये श्रद्धा असली तर तुम्ही, म्हणून एवढी जण पुढे आलेले आहात, ती एवढी जण तुमच्या मनात कुठेतरी कृष्ण भावना आहे. तुम्हाला कृष्णाला जाणून घ्यायचंय हो. तुम्हाला भगवद्गीता काय जाणायची आहे. तुम्ही 1-2 अध्यायावरनं त्याची परीक्षा नाही केली तर तुम्ही कृष्ण काय शेवटपर्यंत कुठलं ज्ञान देतोय हे तुम्ही जाणायचा प्रयत्न केलेले आहात. म्हणून हे शेवटी जे तुम्ही 18-20 लोक आहात, हे सगळे तुम्ही भगवंतांचं अध्ययन आणि या भगवद्गीतेचं अध्ययन करण्यामध्ये स्वतःला गुंतवलंय आणि तुम्ही मनापासून श्रद्धेने याचं श्रवण केलेलं आहे. तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात अशा धामाची तो प्राप्ती करतो. असे शुद्ध भक्त अशा धामाची प्राप्ती करतात, ज्यांनी जाणायचा प्रयत्न केलाय, कृष्णांना जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय आणि ज्याचं अध्ययन करून तुम्ही हे भक्तीमध्ये स्वतःला आणताय, या आध्यात्मिक मार्गावर स्वतःला मार्गस्थ करताय. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादाम्य याच्युत स्थितोस्मी गतं संदेह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुझ्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. ती आता दृढ आणि संशयमुक्त झालो आणि तुझ्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने आता सांगितलंय भगवंतांना, जसं मी म्हंटल की 11व्या अध्यायामध्येच त्याचा मोह दूर झाला होता, त्याचा कुठेतरी भ्रम दूर झाला होता तिथे. पण तिथे कुठेतरी त्यांनी सुरुवात आणि त्यांनी
भगवंतांना जी विनंती केली की तुम्ही तुमचं पूर्ण रूप दाखवा आणि भगवंत तुम्ही मला तुमचं विराट रूप दाखवा, कारण ज्यांच्या मनामध्ये संशय आहे त्यांचा संशय बघ. अर्जुनाच्या मनात संशय कधीच नव्हता, पण त्याला ते ज्ञान मिळवण्याची जिज्ञासा होती आणि त्याला जाणून घ्यायचं होतं, कुतूहल होतं त्या सगळ्या गोष्टींचं. कारण ते आपल्यापर्यंत ही योजना, मी पहिल्या अध्यायापासून जसं सांगते, भगवंतांची योजना हे सगळं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं. म्हणून अर्जुन आता सांगतोय, हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता संपूर्ण नष्ट झालाय. पूर्णपणे मी मोहरहित झालेलो आहे. तुमच्या कृपेने माझी स्मृती, माझे जे काही विचार होते ते मला परत प्राप्त झालेत आणि माझी पुन्हा स्मृती आता, जे तो भ्रमामध्ये गेला होता आणि जे त्याला कळत नव्हतं काय करायला हवं, ते सर्व त्याला आता कळू लागलं आहे. मी आता दृढ आणि संशयाने मुक्त झालेलो आहे. तुमच्या आदेशानुसार मी कर्म करण्यास तयार आहे. म्हणून तुम्ही जे दिव्य ज्ञानाने माझ्या स्मृतींना परत आणलेले आहेत आणि माझ्यामध्ये जो मन परिवर्तन करून माझा संशय पूर्णपणे दूर केलेला आहे, माझ्या मोहापासून मी मुक्त झालेलो आहे आणि मी आता माझ्या कर्मासाठी सिद्ध झालेलो आहे. मी माझं कर्म करण्यासाठी तयार आहे. आणि हे सगळं जे बघतो आहे, हे सगळं जे धृतराष्ट्राला वर्णन करतोय की रणांगणावरच्या प्रत्येक गोष्टीच्या अगदी वाक्य जे धृतराष्ट्रापर्यंत पोहोचवत आहे, त्या संजयाच्या तोंडी आता हे शेवटचे श्लोक आहेत आणि संजय धृतराष्ट्रांना सांगतोय पुढच्या गोष्टी. संजय जे सचिव असतात धृतराष्ट्राचे आणि व्यासांच्या दिलेल्या दिव्य दृष्टीमुळे त्याला जे काही सर्व जे विराट रूप बघायला मिळालं आणि जे भगवंतांचं सगळं ज्ञान मिळालेलं आहे आणि भगवंतांनी जे काही सांगितलंय त्याचा सगळ्याचा प्रत्यय त्याला आणि सगळं मिळालंय, त्या संजयाचे पुढचे आता 5 श्लोक आहेत, हे संजयाच्या तोंडी आहेत. आणि म्हणून वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या 2 महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा की संजयाला ते सगळे दिव्य ज्ञान मिळालेले आहे. त्या संवादातनं त्याला इतका हर्ष मिळतो आहे. व्यासांच्या दिलेल्या दिव्य दृष्टीमुळे तो प्रत्यक्ष सगळे संवाद आणि सगळे ऐकू शकला, बघू शकला. प्रत्यक्ष विश्वरूप त्यांनी बघितलं. प्रत्यक्ष त्यांनी ते ज्ञान आणि जे काही प्रत्येक अध्यायातनं भगवंतांनी प्रत्येक श्लोकांमार्फत जे काही अर्जुनाला सांगितलंय, ते सर्व ज्ञान सचिवाला धृतराष्ट्राच्या जे संजयाला उपलब्ध झालेलं आहे आणि संजयाला तो कृतार्थ झालेला आहे त्यांनी. आणि तो म्हणाला आहे की माझं या पवित्र संवादांचं स्मरण करून मी वारंवार हर्षित होतोय, की त्याचं मन उल्लसित झालेलं आहे आणि त्याला त्या संवादांनी जो काही आनंद, जे काही ज्ञान मिळवलंय, त्यांनी तो परिपूर्ण स्वतःला कृतार्थ म्हणतो आहे आणि स्वतःला तो हर्षोल्लासित म्हणतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे राजन, भगवान श्रीकृष्णाचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जे विश्वरूप दाखवल्यानंतर मन शांत करण्यासाठी जे परमात्म्याचं आणि दुर्मिळ असं मनमोहक श्याम सुंदर रूप संजयाने सुद्धा बघितलं आणि श्रीकृष्णाचे असे हे सगळे रूप बघून आणि त्यांना स्मरण केल्याने मी विस्मयकारी, की मला आश्चर्य वाटत आहे की मला ही सगळ्याचं ज्ञान झालेलं आहे आणि मला पुन्हा पुन्हा या गोष्टींनी हर्ष होत आहे. आणि त्याला ती गोष्ट, तो योग बघा की कसा त्यांना तो योग मिळाला होता व्यासांनी दिलेल्या दिव्य दृष्टीमुळे. आज ते भगवंतांना जाणू शकले होते, भगवंतांना त्या रूपामध्ये बघू शकले होते. त्याचा त्यांना अत्यंत आनंद होत होता संजयाना. आणि असा हा शेवटचा श्लोक आहे. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहे, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय सांगतायत
हे राजन धृतराष्ट्राला सांगतोय संजय, की म्हणूनच कुठेतरी मन आधीच त्याचं हेच झालेलं, की आधीच की हा युद्धाचा कुठे विजय होणार आहे हे संजयही जाणून होता. पूर्णपणे त्याने भगवंतांना जाणलेलं, की जिथे योगेश्वर कृष्ण आहेत आणि महान धनुर्धर अर्जुन आहे, तिथे निश्चितच ऐश्वर्य आहे, विजय आहे, असामान्य सामर्थ्य आहे आणि नीती आहे, धर्म आहे, सत्य आहे, हे माझं मत आहे. कारण यत्र योगेश्वर कृष्णो तत्र यत्र पार्थो धनुर्धर हा, आणि म्हणूनच जिथे अर्जुन आहे तिथे कृष्ण आहे, जिथे कृष्ण तिथे अर्जुन. अशा प्रकारे जिथे सगळ्या यांचा संयोग आहे तिथे निश्चितच विजय आहे, जिथे अधर्माचा नाश होणार आहे आणि सगळ्या चांगल्या गोष्टींचा, नीतीचा विजय होणार आहे. आणि म्हणूनच या नीतीला धरून की जे सामर्थ्यवान आहे असा अर्जुन तिथे आहे आणि असे भगवंत जिथे आहेत तिथे निश्चितच सगळं ऐश्वर्य आहे, ऐश्वर्याने परिपूर्ण आहे सगळं. असा हा शेवटचा श्लोक म्हणून मी हे 18 अध्याय पूर्ण करतेय. अशा प्रकारे आपण 18व्या अध्यायामध्ये हे सगळं जाणून घेतलेलं आहे. कशा प्रकारे आपण ज्ञानाला, कशा प्रकारे समाधानाला, सुखाला आणि सात्विक, राजसिक आणि तामसिक या फरकाने ते जाणून घेतले. मग तो कर्म कसा करतोय, तो करता कसा आहे आणि त्याने कर्माला त्याच्या प्रेरणा कुठून मिळता आहेत, या सगळ्याचं बारकाईने ज्ञान आपण या 18व्या अध्यायातून घेतलंय. आणि मग सगळ्याचं सार सुद्धा याच्यामध्ये आपण भगवंतांनी यांना पुरुषोत्तम योग याच्यामध्ये वर्णिला आहे. आणि सगळ्या प्रकारे कशा प्रकारे तू तुझ्या कर्माला, की वर्णाश्रमांचं सुद्धा वर्णन केलंय, की मग तू तुझ्या कर्माने मला अर्पण करून घेऊ शकतोस, तू कर्माला टाळू नकोस. आणि म्हणूनच हा मोह अर्जुनाचा दूर व्हायला सगळी मदत झालीये आणि अर्जुन आता युद्ध करायला सिद्ध झालेला आहे. अशा प्रकारे 45 मिनिटं त्या कुरुक्षेत्रावरती ही भगवद्गीता भगवंतांनी अर्जुनाला तिथे अगदी युद्धच्या मध्यभागी ही सगळी उपदेश हा केलेला आहे भगवंतांनी. आणि म्हणूनच कृष्ण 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 हे कृष्णा, कृष्ण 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 रक्ष माम, कृष्ण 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 पाहि माम, राम राघव राम राघव राम राघव रक्ष माम, कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि माम. हे चैतन्य चरितामृतातलं कृष्णाचं नामस्मरण आहे. आणि या मध्यभागी 7.96 मध्ये आपल्याला हे स्मरण दिसतं. आणि या महामंत्राचा पुन्हा उल्लेख केलेला आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आमची प्रक्रिया ही कृष्ण भावना जशी आहे तशी दाखवण्याची आहे, इतरांनी पाहायची आहे तशी नाही. तर जशीच्या तशी, कोणीही कुणाच्या तोंडून आलेलं नाहीये, कुणी कुणाचं निरूपण नाही, तर प्रत्यक्ष भगवंतांनी जे अर्जुनाला सांगितले तशीच्या तशी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा हा पूर्णपणे प्रयत्न आहे. आणि जशीच्या तशी तुम्हाला ही दाखवलेली आहे. आणि असे हे भक्ती वेदांत श्रीला प्रभुपाद यांना वंदन करतो, की ज्यांनी ही भगवद्गीता जशी आहे तशी आपल्यापर्यंत पोहोचून आपल्याला या उपदेशाचं अमृत दिलेलं आहे आणि याचं अमृत पान आपण सगळ्यांनी केलेलं आहे. असे हे इस्कॉनचे संस्थापक प्रभू श्रीला प्रभुपाद, आणि त्यांनी हे गीता महात्म्य सांगून आणि या सगळ्यांनी, आणि मग या काही गोष्टी ज्या मी तुम्हाला आधी पण शेअर केलेल्या आहेत. आणि या श्री श्री राधा गोविंद हे मंगळूरचं यांचं मूर्ती आहेत, या राधा गोविंदांच्या, यांना आपण वंदन करून मी माझ्या अध्यायाची समाप्ती करतेय. कुणालाही काही शंका असतील तर निश्चित विचाराव्या. अशा प्रकारे आपण ह्या भगवद्गीतेला समाप्त केलेला आहे. 18 अध्याय सगळे समाप्त झाले, ज्याच्यामध्ये कर्म, ज्ञान आणि जो भक्तीने पुरेपूर आहे असे हे गीतामृत आणि हे गीतेचा उपदेश इथे समाप्त करतोय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. बोला माताजी. हरे कृष्ण. रेकॉर्डिंग स्टॉप करा. हो येस. धन्यवाद माताजी. आणि खूप धन्यवाद. मी म्हणीनच, कारण कुठेतरी मी कृतज्ञता माझी व्यक्त करते. बाकी मला माहितीये सर्व